आता आता आपण आपला या महिन्याचा कार्यक्रम चालू करूया. जगामध्ये दुसऱ्यांना लुबाडून पैसे मिळवणं हा फार जुना व्यवसाय आहे. आता वेगळे हे लुबाडण्याचे मार्ग वेगवेगळ्या प्रकारचे असतात, पद्धती वेगळ्या असतात. वेगवेगळ्या वयोगटांना वेगळ्या पद्धतीनं लुबाडलं जातं. तर जशी जशी आपल्याला या पद्धतींची माहिती होते तशी तशी असं लुबाडणं आपण कसं थांबवू शकतो याच्यावर आपण विचार करू शकतो. याची जर माहिती आपल्याला मिळाली तर ती आपण टाळू शकतो. तर ह्या प्रकारची माहिती देण्यासाठी आज आपल्या पुढे नरेंद्र दातार आपल्या समोर आहे. अर्थात नरेंद्रची ओळख काही वेगळी करून द्यायला हवं नाही, एका अर्थानं करून द्यायला हवी. कारण आपल्या सगळ्यांना नरेंद्रची ओळख जी आहे ती उत्तम कलाकार, टोरंटो भूषण कलाकार ही ओळख सगळ्यांना आहे. पण नरेंद्र he did his B.Tech in electrical engineering from IIT Kanpur, then MSc Computer Science from University of New Brunswick, Fredericton, and is working in Toronto since 1986. So Narendra has put in his expertise, is putting together a sort of blueprint describing what is fraud, how to identify it and how to avoid it. Narendra, the forum is yours. Okay, thank you. नमस्कार सर्वांना. नुकत्याच होऊन गेलेल्या दिवाळीच्या संदर्भात मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आता मी माझं प्रेझेंटेशन शेअर करतो. ओके. आजचं जे प्रेझेंटेशन आहे ते मी पुष्कळसे मराठी इंग्लिश असं मागे पुढे करणार आहे. रिकग्नायझिंग अँड प्रोटेक्टिंग अगेन्स्ट डिफरंट टाइप्स ऑफ फ्रॉड्स. तर हा जो विषय आहे तो मुळगुण काकांनी सांगितल्याप्रमाणे प्रचंड मोठा विषय आहे आणि खूप पुरातन काळापासून ठकबाजी ठकसेन हे असे अनंत प्रकारचे आहेत. सध्या त्याचं स्वरूप खूप वेगळं झालेलं आहे, हायटेक असं स्वरूप झालेलं आहे आणि ते आपल्याला कधी त्याचा त्रास होईल हे काय आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याला चारी ठिकाणी लक्ष देऊन सावधगिरी बाळगायला हवी. या विषयात हे जे मी प्रेझेंटेशन तयार केलंय ते गुगलवरती इंटरनेटवरती अनंत प्रकारचे रेफरन्सेस आहेत, त्यातल्या गोष्टी काही मिळाल्या. आणि अनु TD बँकेमध्ये फ्रॉड डिटेक्शन अनालिस्ट म्हणून काम करते, मुख्यत्वे करून क्रेडिट कार्ड फ्रॉड तिचं काम आहे. तर त्या क्रेडिट कार्ड फ्रॉडच्या बाबतीत तिने पुष्कळ माहिती जी काही दिली ती सगळी तिने दिलेली माहिती आहे. तसंच अनिश आणि रेखा परसबेंचे चिरंजीव ईशान यांनी पण मला खूप मोलाची माहिती दिली. त्यांनी रिव्ह्यू केलं आणि खूप त्याची पण मदत झाली हे प्रेझेंटेशन तयार करण्यात. तर आणखीन एक गोष्ट की या विषयातला मी तज्ज्ञ अजिबात नाही. तज्ज्ञ असं खरंच म्हणता येत नाही, कारण हे जे ठकसेन आहेत, आधुनिक ठकसेन, ते नेहमीच जे इतर जे लोक डिटेक्शन करतात त्यांच्या 2 पावलं पुढे असतात. त्यामुळे काही गोष्टी डिटेक्ट केल्या असं म्हटलं की त्यांचं ऑलरेडी 2-4 गोष्टी नवीन ते तयार करून लोकांना कसं जाळ्यात अडकवायचं हे ते अत्यंत हुशार ब्रिलियंट असे लोक आहेत त्याच्यामध्ये. फक्त चुकीच्या दिशेला त्यांची बुद्धी वापरली गेली. तर व्हॉट इज फ्रॉड, wrongful and criminal decision ते झालं आपल्याला. फ्रॉड कॅन बी कमिटेड ॲट व्हेरियस लेवल्स. आणि म्हणजे आपल्याला
आपल्या लेवलला फ्रॉड होऊ शकतं, गव्हर्नमेंट लेवलला फ्रॉड होऊ शकतं, एंटरप्राइज मध्ये मोठमोठ्या कंपन्यांमध्ये कुठेही फ्रॉड होऊ शकतं. पीपल हॅव लॉस्ट अ टन ऑफ मनी ॲज विक्टिम्स ऑफ फ्रॉड. आणि ज्यांना ते जे फ्रॉडचे शिकार बनतात त्यांना अतिशय त्रासात ते जायला लागतं, म्हणजे मानसिक त्रास, आर्थिक त्रास, इतर खूप. आणि जस्ट एज अ नंबर की US consumers lost $5.8 billion to fraud last year, up 70% from 2020 नंबर. त्यामुळे जस्ट माइंड बॉगलिंग नंबर्स आहेत हे. तर आपला नंबर त्यात लागू नाहीये यासाठी आपण सतत सावधगिरी बाळगायला हवी. तर आता फ्रॉड सिच्युएशन्स इन डे टू डे लाईफ या लेवलला आपल्याला फ्रॉड आपल्याला आढळू शकतं. ईमेल मध्ये फ्रॉड येऊ शकतं, व्हॉट्सॲप, टेलिफोन, क्रेडिट कार्ड, फेसबुक, टेक्स्ट मेसेजिंग आणि इन पर्सन फ्रॉड. आणि याचे आहे आणि आणखीन पुष्कळ आहेत, पण हे मुख्य कॅटेगरी आपल्याला डे टू डे लाईफमध्ये आपल्याला यात आपल्याला एक्सपोजर होऊ शकतं. तर पहिल्यांदा आपण ईमेल फ्रॉड मध्ये बघूया. तर ईमेल जी येते फ्रॉड्युलंट ईमेल, त्याला ते फिशिंग ईमेल असं म्हणतात, PHI. तर त्या प्रकारच्या ईमेलला फिशिंग ईमेल असं म्हणतात. आणि एक कॉमन थ्रेड आहे सगळ्या फ्रॉडमध्ये की what the fraud people who are committing fraud, what they are after your personal data, date of birth, social insurance numbers, phone numbers, credit card details, home address, password information, and any and everything. तुमचा पर्सनल डेटा कोणीकडून तरी काहीतरी तुम्हाला सापळ्यात अडकवून तो तुमच्याकडनं काढून घ्यायचा, हे त्यांचं मुख्य हेतू असतो. तर phishing happens when a victim replies to a fraudulent email that somehow makes them think as if there's urgent action is to be taken. ते म्हणजे असा काही सापळा रचतात, सोशल इंजिनिअरिंग टेक्निक म्हणतात त्याला, की ईमेल अशा प्रकारे लिहितील की तुम्हाला वाटतं की त्यात काहीतरी ऍक्शन घेतली गेली पाहिजे, तुमच्या मित्राकडनं ईमेल आली असं भासवतात ते. पण बेसिकली फिशिंग हॅपन्स वेन अ विक्टिम रिप्लायज टू अ फ्रॉड्युलंट ईमेल. आणि त्यात वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला ऍक्शन घ्यायला ते भाग पाडतात, की क्लिकिंग ऑन अन ईमेल अटॅचमेंट किंवा लिंक, रिस्पॉन्डिंग टू अ सोशल मीडिया कनेक्शन रिक्वेस्ट. सोशल मीडिया म्हणजे सगळ्या प्रकारचे व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा बँक, आणि या सगळ्या प्रकारचे सोशल मीडियावरती ज्या गोष्टी असतात, तर त्याच्या कनेक्शन रिक्वेस्ट, म्हणजे तुमचं फ्रेंड होणं वगैरे अशा दृष्टीने. लेजिटिमेट जे कंपनी असतात त्यांच्याकडनं जेव्हा ईमेल येते तर त्यात काय काय गोष्टी असतात किंवा नसतात, त्याचं एक छोटस समरी आहे की लेजिटिमेट कंपनीज डू नॉट रिक्वेस्ट युअर सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन वाया ईमेल. म्हणजे कोणी तुम्हाला ईमेल वरती काही इन्फॉर्मेशन मागितली तर याचा अर्थ यू नीड टू इन्व्हेस्टिगेट, खरोखरी त्या लेजिटिमेट कंपनीकडनं आली आहे का. लेजिटिमेट कंपनीज युजली कॉल यू बाय युअर नेम. दे विल नेव्हर से डिअर अकाउंट होल्डर, दे विल से डिअर Mr. So and so or Mrs. So and so. तसंच legitimate companies have domain emails and their link matches legitimate URL like rbc.com किंवा tv.com किंवा info@bmo.com. असं bmo.com म्हणजे असं रेग्युलर डोमेन त्याच्यात असतो. त्याच्यात मी तुम्हाला नंतर डेमो दाखवणार आहे. पुष्कळशा ज्या फ्रॉड्युलंट ईमेल येतात त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक्स पुष्कळ असतात. त्यामुळे लेजिटिमेट कंपनीकडनं जेव्हा ईमेल येते त्याच्यात खूप फिल्टर्स मध्ये जाऊन आणि सगळ्या ते रिव्ह्यू केल्यामुळे त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक शक्यतो नसते. तसंच लेजिटिमेट कंपनीचे ईमेल विल नॉट फोर्स यू टू देअर वेबसाईट आणि दे विल नॉट सेंड अनसॉलिसिटेड अटॅचमेंट्स. ही अटॅचमेंट पाठवली ती तुम्ही ओपन केली की त्याच्यामध्ये व्हायरस असू शकतो वगैरे वगैरे. या गोष्टी लेजिटिमेट कंपनीकडनं ज्या ईमेल येतात त्या कधीही अशा अनसॉलिसिटेड अटॅचमेंट नसतात. तर आता एक क्विकली मी तुम्हाला डेमो दाखवणार आहे की जीमेल वरती तुम्हाला जर तुम्ही ओपन केली ईमेल तर त्याच्यात ते कसं चेक करायचं की कुठल्या ईमेल ऍड्रेसवरून आलेले आहे आणि ते लिंकचा ऍड्रेस कसा बघायचा, तर ते मी तुम्हाला एक डेमो दाखवणार आहे. तर ही एक ईमेल माझ्या स्पॅम फोल्डर मध्ये आलेली आहे, ती वॉलमार्ट विनर इन्फो वया जीमेल. तर हे इथे या बाजूला तुम्हाला हे ड्रॉप डाऊन ट्रायंगल दिसेल
तर तिथे जर तुम्ही गेलात, तुमचा माऊस तिथे नेला तर तिथे शो डिटेल्स असं येतं. तिथे तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला फ्रॉम टू सीसी वगैरे सगळ्या गोष्टी येतात. तर या फ्रॉम मध्ये हे तुम्हाला दिसेल की आता ही ईमेल कोणाकडनं आलेली आहे, तर info_ काय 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 @ सम रिअली कॉम्प्लिकेटेड pvcellphone.com. तर ही जी ईमेल आहे ती नक्की कोणाकडनं आली हे कळण्यासाठी हे टेक्निक वापरायचं आणि त्याच्यावरती तुम्हाला कळतं की ते खरंच bmo.com वरनं आलेली आहे का RBC कडनं आलेली का का TD कडनं आलेली का अशा कुठल्या तरी फ्रॉड्युलंट ईमेल कडनं ऍड्रेस कडनं आलेली आहे. त्याच्यानंतर हे ईमेल ऍड्रेस कुठने आले ते कळण्यासाठी आणि अशाच ईमेलमध्ये अशा तुम्हाला लिंक्स जर सापडल्या तर त्या नक्की ती लिंक तुम्हाला कुठे घेऊन जाणार, तर ते तुम्ही क्लिक न करता तुम्हाला शोधता येतं. ते पुन्हा त्या लिंक वरती जर तुम्ही केलं तर खालच्या बाजूला तुम्हाला इथे बघा, मी पुन्हा जातो. खालच्या बाजूला एक असा एक छोटासा बॉक्स येतो, त्याच्या काळ्या काळ्या बॅकग्राऊंड मध्ये खाली जाईल. खाली https://s3 amazonnews.com. तर ही जर तुम्ही क्लिक केली ईमेल वरती तर ते या ठिकाणी तुम्हाला घेऊन जाईल. तर ज्या फ्रॉड्युलंट ईमेल असतात त्याच्यामध्ये अशी कुठली तरी वेगळ्या ठिकाणी Russia.ru वगैरे अशा ठिकाणी तुम्हाला घेऊन जाण्याची शक्यता आहे. तर क्लिक करायच्या आधी ही कुठे जाणार आहे हे नक्की शोधून ते खरोखरी आपल्याला तिथे जाण्याची जरूर आहे का हे करणं आवश्यक आहे. म्हणजे मग त्याच्या पुढे तुम्ही गेलात तर तिकडे तुम्ही काय द्यायचं काय नाही ही गोष्ट पुढचीच. पण त्यांना तुम्हाला असं वाटलं की ही फ्रॉड्युलंट ईमेल हे काय बरोबर वाटत नाही, तुम्ही क्लिक करू नका तुम्ही. तर क्लिक न करता ही ईमेल ॲड्रेस काय आहे किंवा लिंक कुठे जाते हे सगळं तुम्हाला तर इथे त्यांनी नुसता ॲरो इथे आणला तर त्याला ते खाली तुम्हाला दिसतो. हा, त्याला ते हॉवर ओव्हर म्हणतात. म्हणजे माऊस तुम्ही तिकडे गेला क्लिक नाही करायचं, नुसतं हॉवर ओव्हर, cursor तसंच इकडे पण हॉवर ओव्हर. हा, ते क्लिक न करता तुम्हाला फक्त तिथे जाऊन माऊस तिथे नेला की दिसतं तसं तिकडे. तर अशा हे टेक्निक वापरून तुम्हाला ईमेल नक्की कुठून आली ते कळतं आणि लिंक तुम्हाला कुठे घेऊन जाण्याची शक्यता तुम्ही क्लिक केली तर हे तुम्हाला शोधता येतं. तर आता विल बी बॅक टू दी प्रेझेंटेशन. आता पुढच्या आले जाऊया. आता कुठल्या प्रकारचे ईमेल्स आहेत त्यातले काही एक्झाम्पल्स आपल्याला पुष्कळ लोकांना हे माहिती आहेत. पण एक जस्ट समरी म्हणून की ईमेल फ्रॉम अ फ्रेंड दॅट ही समवेअर स्टक आणि ही रन इनटू इश्यूज अँड ही इज आस्किंग यू टू सेंड मनी. आतापर्यंत एक 2-4 लोकांकडनं ऐकलेलं आहे की त्यांना अशी ईमेल आली अगदी जवळच्या मित्राकडनं आणि त्यांनी ते पैसे पाठवले वगैरे असं जे आहे. तर ते अशा प्रकारचे ईमेल तुम्हाला येऊ शकतात. तर तसं असेल तर सावधगिरी बाळगून त्या मित्राला फोन करा की त्याच्या नातेवाईकांना, मित्रांना, मुलाला, बायकोला वगैरे फोन करून नक्की खरोखरी काही तशी आवश्यकता आहे का ते तुम्ही बघायला हवं. तसंच पुष्कळ वर्षापूर्वी अशा खूप ईमेल यायच्या की यू हॅव $1 million इन सम साऊथ आफ्रिकन ईमेल, सॉरी सम जॅकपॉट साऊथ आफ्रिकन. तर ते दॅट इज फ्रॉड्युलंट ईमेल. प्रॉस्पेक्टिव्ह जॉब ऑफर्स विदाउट अप्लाइंग, तुम्ही अप्लाय केलेलं नसताना सुद्धा जॉब ऑफर तुम्हाला येणं किंवा तुमचं कन्सल्टिंग करायला, इंटरव्ह्यू ऑफर्स आस्किंग फॉर प्रायव्हेट इन्फॉर्मेशन, कॅनडा पोस्ट, UPS किंवा अदर कुरिअर ईमेल्स रिगार्डिंग डिलिव्हरी. ते सांगतात की तुम्हाला युअर आयटम कॅनॉट बी डिलिव्हर्ड बिकॉज ऑफ सच अँड सच थिंग, सो क्लिक ऑन दिस लिंक, गिव्ह युअर प्रायव्हेट इन्फॉर्मेशन. तसंच somebody hacks into friend's email address and sends email from that email address so that it appears to have come from your friend. आता ह्याचं मला एक उदाहरण झालं की मी जेव्हा BMM मिशिगनने जेव्हा BMM झालं तेव्हा त्यांची जी कन्व्हिनर होती त्यांची ईमेल हॅक झाली आणि मला त्यांच्याकडनं अशा ईमेल येत होत्या. त्या अर्थात मला कळलं हे फ्रॉड्युलंट आहे, त्यामुळे आय डिड नॉट रिस्पॉन्ड. हे अगदी रेग्युलरली होऊ शकतं. तसंच पेपॅल कडनं जर तुम्ही वापरत असाल तर पण पेपॅल कडनं अशा ईमेल पुश करतात. म्हणजे पेपॅल कडनं अशा नाही, पेपॅल कडनं आली असं तुम्हाला भासवून की बाबा तुमचा अकाउंट डिॲक्टिव्हेट झालेला आहे आणि हे अमुक गोष्टी दिल्या तर तो ऍक्टिव्हेट होईल. अशा प्रकारच्या हे एक्झाम्पल्स आहेत आणि अनंत अशा प्रकारच्या ईमेल, फ्रॉड्युलंट ईमेल तुम्हाला येऊ शकतात. तर मी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही लिंकला क्लिक करायच्या आधी
नक्की ती ईमेल लिंक कुठे घेऊन जाणार ते तुम्ही शोधून काढा आणि नक्की ईमेल आपल्याला जे वाटते तिकडनं आली की नाही तर ते बघण्यासाठी त्याचं डोमेन समथिंग @rbc.com किंवा @pd.com असं वेल नोन डोमेन आहे की नाही ते बघणं आवश्यक आहे. आता यानंतर व्हॉट्सअप फ्रॉड. व्हॉट्सअप आपण हल्ली पुष्कळ लोक व्हॉट्सअप वापरतो. तर त्याच्यामध्ये एक जेव्हा मेसेजेस फॉरवर्ड होतात इकडून तिकडून इकडे आणि एखादा मेसेज जर खूप वेळा फॉरवर्ड झाला असेल तर तिथे या इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे असं फॉरवर्डेड मेनी टाइम्स असं दिसतं. तर याचा अर्थ असा एवढाच आहे की ही जी काही ईमेल आहे किंवा व्हिडिओ आहे किंवा काय जी इन्फॉर्मेशन आहे ही खूप लोकांना फॉरवर्ड केलेली आहे. तर याचा अर्थ असा की काहीतरी दे मे बी समथिंग दॅट इज नॉट राईट. तर ते तुम्ही म्हणजे एक फ्लॅग इट शुड गो अप अँड चेक विथ इट्स रिअली. आता इकडे ही व्हिडिओ आली समजा मला तर ही व्हिडिओ खरं बघायची का नाही बघायची ते आपण व्यवस्थित इन्व्हेस्टिगेशन करून आपल्याला वाटलं की वेट सेफ दिसतंय तर बघायला हरकत नाही. पण हे एक आपलं फ्लॅग की हे फॉरवर्डेड मेनी टाइम्स हे असं आलं त्याचा अर्थ नीड टू इन्व्हेस्टिगेट. तसंच व्हॉट्सअपवरती तुम्हाला पुष्कळ वेळा कुठल्या तरी कम्प्लिटली अननोन नंबरकडनं व्हॉट्सअप मेसेज येऊ शकतो आणि त्याच्यात तुम्ही टेक्स्ट वाचला त्याचा तर त्याच्यामुळे तुम्हाला कळतं की हे कम्प्लिटली काय वेळेला अननोन किंवा चुकीनी किंवा मुद्दाम ते फिशिंग करतात तसं पाठवू शकतात तुम्हाला. किंवा एखादा खरोखरी जेन्युइन जो माणूस तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये नाहीये तो तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय का तर ते तुम्हाला म्हणजे अनदर फ्लॅग टू नोटीस. इथे सुद्धा व्हॉट्सअपमध्ये सुद्धा जेव्हा फ्रॉडुलंट मेसेजेस येतात त्याच्यामध्ये जेव्हा तुम्हाला ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स खूप आढळू शकतात किंवा स्पेलिंग मध्ये गडबड असू शकते. अगेन यू माइट बी आस्क्ड टू क्लिक ऑन द लिंक आणि ऍक्टिव्हेट न्यू फीचर्स आणि पुन्हा तुम्हाला ते तुमचे पर्सनल इन्फॉर्मेशन द्यावी असं भाग पाडलं. दे मे आस्क यू टू फॉरवर्ड अ मेसेज आणि ती एकदा तुमच्याकडनं गेली की तुमच्या मित्राला वाटेल की अरे या अमक्या माणसाने फॉरवर्ड केली तर मे बी इट इज लेजिटिमेट. त्यामुळे तो ईमेल ओपन करून लिंक ओपन करून काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. तर यू नीड टू बी रिअली केअरफुल फॉरवर्ड करताना. तसंच पुष्कळ वेळा दे क्लेम दॅट यू नीड टू पे अ स्पेसिफिक अमाऊंट टू यूज व्हॉट्सअप. तर तसं काही व्हॉट्सअपमध्ये असं काहीही नाहीये. तुम्हाला कधीही कुठेही पैसे द्यायला लागत नाही व्हॉट्सअप वापरण्यासाठी. जसं मी ईमेलमध्ये दाखवलं तुम्हाला लिंक कशी बघायची ती कुठे घेऊन जाते तसंच फोनवरती समजा तुम्ही व्हॉट्सअप बघताय तर तेव्हा तुम्हाला जर लॉंग प्रेस असं म्हणतात त्याला म्हणजे ते टच करून ते होल्ड करून ठेवायचं की तुम्हाला दिसतं की ही नक्की कुठे लिंक घेऊन जाते. तर ते तुम्ही जर वाटलं तुम्हाला लिंक काय कुठे जाते तर ते बघायला तुम्हाला ती त्याचं टेक्निक आहे. आणि ऑन कम्प्युटर मी मगाशी दाखवल्याप्रमाणे हॉवर ओव्हर द लिंक आणि यू शुड सी द लिंक. आणि खाली आणखीन एक पॉईंट आहे की कन्फर्म विथ युअर फ्रेंड्स इफ दे रिअली नीड मनी ऑर हेल्प बाय युझिंग अ सेपरेट चॅनल. म्हणजे फोन करा किंवा टेक्स्ट पाठवा किंवा मित्राला फोन करून त्याला चौकशी करायला सांगा. म्हणजे दुसऱ्या कुठल्या तरी प्रकारे त्याला कॉन्टॅक्ट करून नक्की कन्फर्म करा की याला खरंच मध्ये जरूर आहे काही फ्रॉडुलंट आहे. आता पुष्कळ वेळा असं येतं की तुम्हाला व्हॉट्सअपवरती एक व्हेरिफिकेशन कोड येतो आणि तुम्ही म्हणता अरे हे काय आहे मला कसं व्हेरिफिकेशन आलं. तर फॉर एक्झाम्पल मला परवा एक फेसबुक व्हेरिफिकेशन कोड आला. तर म्हणजे याचा अर्थ कोणीतरी तुमच्या अकाउंटमध्ये हॅक करायचा प्रयत्न करतोय आणि तो व्हेरिफिकेशन कोड तुम्हाला व्हॉट्सअपवरती आला. तर असं झालं तर यू शुड इमिजिएटली ट्राय अँड इन्व्हेस्टिगेट. जस्ट इझिएस्ट टू जस्ट चेंज युअर पासवर्ड टू समथिंग न्यू आणि कॉम्प्लिकेटेड दॅट्स इट्स हार्ड फॉर अदर्स टू गॅस तुम्ही काय ठेवलाय. मी मग अशा म्हटल्याप्रमाणे पूर्वी पुष्कळ वेळ यायचं की गोल्ड व्हॉट्सअप असं काहीतरी नवीन ते करणार आहेत विच इज सबस्क्रिप्शन बेस्ड आणि वर्षाला $50 तुम्हाला द्यायला लागणार वगैरे. तर असं गोल्ड वर्षन वगैरे असं काहीही नाहीये. त्यामुळे असं जर तुम्हाला टेक्स्ट आला किंवा असं काही ईमेल आली किंवा काय तर ते त्याच्यावर विश्वास ठेवायची काही जरूर नाही. अर्थात व्हॉट्सअपवरचे फ्रॉड्स हे इतके फ्रिक्वेंट नाही आहेत ईमेल आणि क्रेडिट कार्डच्या मानाने आणि व्हॉट्सअपचं स्कोप त्यामाने फ्रॉडचा त्या मानाने कमी आहे.
आता टेलिफोन फ्रॉड आपण सगळ्यांनी आय एम शुअर की प्रत्येकाला एक तरी कॉल आलेला आहे एवढ्या वर्षात, की कॉल्स फ्रॉम सीआरए कडनं फोन आल्यासारखं जाणवतं की तुम्ही गेल्या वर्षी इतके इतके पैसे दिले नाही, त्यामुळे हे नाही ते नाही, अशा प्रकारच्या गोष्टी. आणि जर तुम्हाला अंदाज नसेल तर एकदम हबकून जायला होतं की नक्की काय झालंय. आणि त्या सगळ्या तुम्हाला काही स्टार्टर झालेले असतात, त्याच्यात मग तुम्हाला ते काहीतरी तुमच्या त्या अगतिकतेचा फायदा घेऊन काहीतरी करायला भाग पाडणं, हा त्यांचा हेतू असतो. तसंच पुष्कळ वेळा सांगतात की युअर वन 3 नाईट क्रूज समवेअर, यू पे दिस मच आणि वगैरे. विसा सिक्युरिटीचा हा आमच्याकडे आठवड्यात एकदा तरी फोन येतो की तुमचं विसामध्ये हे झालं आणि ते झालंय. तर नो तर ते काळजीपूर्वक त्याच्यावर हे करायचं. सेव्ह मनी ऑन युटिलिटी बिल्स हे पुष्कळ वेळा येतात की तुमचे जे काही युटिलिटी बिल्स आहेत ते आमच्याशी शेअर करा, वी विल शो यू वे टू रिड्यूस इट बाय 50%. नो सच थिंग. कुरिअर कंपनीच्याही तुम्हाला फोन्स येऊ शकतात. अगेन सेम थिंग, तुमची शिपमेंट अडकलेली आहे, ते एवढे पैसे भरा, तेवढे पैसे भरा. आणि अनदर व्हेरी व्हेरी फ्रिक्वेंट, ते तुम्हाला फोन येतो आणि म्हणतात की तुमच्या कम्प्युटरमध्ये व्हायरस आहे, तर ते व्हायरस काढण्यासाठी आम्हाला एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या. मग आमच्या माहितीचे एका गृहस्थानं ते माहिती नव्हतं, तर ते अनफॉर्च्युनेटली त्यांनी ते खरं मानून ते सांगतात त्याप्रमाणे केलं, तर त्यांना बराच मोठा फटका बसला. तर कुठल्याही माणसाला घरी नाही आता तुमच्या कम्प्युटरवरती काय चाललंय, व्हायरस आहे का नाही, हे कळू शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे फोन असतात ते कम्प्लिटली फ्रॉड्युलंट असतात. Ghost कॉल्स calls. म्हणून मी बोलतच नाहीत ते मिळाले कोण आले ते सगळे. calls that appear to come from known numbers but are actually fraudulent. हे तर फार गमतशीर आहे की हल्ली टेक्नॉलॉजी एवढी ऍडव्हान्स झालेली आहे की तुम्हाला जो इनकमिंग कॉल येतो तो कुठल्याही नंबरवर, ते तुम्हाला कुठलाही नंबर तिथं तुम्ही ते दाखवू शकता. तर म्हणजे एकदा तर मला ऍक्च्युली माझ्या सेलफोनच्या नंबरवरच फोन आला. म्हटलं हे कसं काय शक्य आहे, पण ते सध्या टेक्नॉलॉजी ज्याच्यामुळे तुम्हाला तो अगदी तुमच्या मित्राच्या नंबरवरनं आलाय असंही ते भासवू शकतात. तर ते लक्षात ठेवायचं की जरी आपला भावाकडनं फोन आला असं दिसलं तरी तो नक्की त्या भावाकडनं आलाय की नाही खात्री करून घ्यायची. घोस्ट कॉल्स फ्रॉम अननोन नंबर्स. तर मी अननोन नंबरवरनं फोन आला तर वन गुड टेक्निक इज डोंट स्पीक अंटिल द अदर पार्टी स्टार्ट्स टू से समथिंग. कारण नाहीतर पुष्कळ वेळा हे गुगलवरती किंवा न्यूजमध्ये वाचलंय मी की तुम्ही जर यस असं काहीतरी म्हणला तर ते यस हे तुमचं रेकॉर्ड करून तेवढा भाग दुसरीकडे कुठेतरी फ्रॉड्युलेंटली वापरू शकतात. तर त्यामुळे डू नॉट स्पीक अंटिल द अदर पार्टी हु इज कॉलिंग स्पीक्स समथिंग. आणि खाली लाल अक्षरात दिलंय एक ॲज अ रूल ऑफ थंब, डू नॉट प्रोव्हाइड एनी पर्सनल इन्फॉर्मेशन ऑन इनकमिंग कॉल्स. म्हणजे तुम्हाला कोणी बाहेरनं फोन आला त्याच्यावरती तो इन्फॉर्मेशन मागत असेल तर एक्सक्यूज युअरसेल्फ, से सॉरी इट्स नॉट कन्व्हिनियंट राईट नाउ, गिव्ह मी युअर नंबर, आय हँग अप, मेक अन आउटबाउंड कॉल अँड देन यू कॅन टेक द कॉल फर्दर. त्यामुळे ही अगदी अत्यंत उपयोगी स्ट्रॅटेजी आहे. इनकमिंग कॉलवरती कुठल्याही प्रकारचं पर्सनल इन्फॉर्मेशन शेअर करायची नाही. जरूर वाटली त्यांचा नंबर घ्या, तो कॉल हँग अप करा आणि 5 मिनिटांनी 10 मिनिटांनी जे काय असेल ते तुम्ही त्यांना आउटबाउंड कॉल करून त्यांच्याशी बोला आणि मग त्याच्यावर पुढे तुम्ही ऍक्शन घ्यायची की नाही ठरवायचं. आता क्रेडिट कार्ड फ्रॉड हे खूप जास्ती मोठ्या प्रमाणावरती चालतं. हे एकंदरीत मॅग्निट्यूड याचं खूप जास्ती आहे आणि सगळ्या बँकांकडे खूप मोठ्या प्रमाणावर याच्यावरती फ्रॉड डिटेक्ट करून तो प्रिव्हेंट करायचा याच्यावरती खूप त्यांची मोठमोठाली डिपार्टमेंट्स आहेत, खूप त्यांच्यावरती इन्व्हेस्टिगेशन, खूप सॉफ्टवेअर्स आहेत त्यांच्याकडे की जेणेकरून ते फ्रॉड अमाऊंट जायच्या आत कुठेतरी थांबवता आली पाहिजे. तर हे जे क्रेडिट कार्ड फ्रॉड आहे यातलं मटेरियल आहे तर सगळं मटेरियल अनोनी मला दिलेलं आहे. तर मी म्हटल्याप्रमाणे मोस्ट फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स हॅव ऑटोमॅटिक डिटेक्शन ऑफ ट्रान्झॅक्शन्स दॅट डोंट फिट युअर स्पेंडिंग प्रोफाईल. आणि आता ते इट्स नॉट 100%, इट्स नॉट फुल प्रूफ. त्यामुळे आता समजा तुम्ही युजली तुमच्या
स्पेंडिंग पॅटर्न असा आहे की तुम्ही वॉलमार्ट मध्ये जाता, नोकरीज मध्ये जाता, हे करता ते करता, आणि एकदम ऑल ऑफ अ सडन त्यानं असं जाणवलं की तुम्ही कुठल्या तरी कम्प्लिटली अनरिलेटेड दुकानामध्ये जाऊन एकदम $5,000 खर्च केले. दिस इज आउट ऑफ युअर नॉर्मल स्पेंडिंग हॅबिट्स. तर राईट अवे दे विल डिटेक्ट, देर लाईकली टू डिटेक्ट की हे काहीतरी गडबड आहे, आणि दे विल ट्राय अँड ब्लॉक दॅट ट्रान्झॅक्शन. आणि पुष्कळ वेळा त्याच्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला ते ऑटोमॅटिकली फोन करून नोटिफाय करतात किंवा टेक्स्ट पाठवतात की ही खरोखर तुमची ट्रान्झॅक्शन आहे का नाही ते कळवा. So do not get concerned if you see that you receive that call or you see a charge like that. You should call your bank immediately for more information, and the bank will right away take some action. For example, they can block your card, they can initiate investigation of that charge, and in most cases bank सांगते की if the charge is found fraudulent, you will not be liable. So bank will take care of that. So as long as they can detect and confirm it's a fraudulent transaction, you will not be liable for that. दुसरा खूप मोठा इश्यू आहे तो अकाउंट टेक ओव्हर. म्हणजे somebody tries to assume your identity and tries to conduct transactions based on your behalf. म्हणजे तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन चोरून somehow they get access into that, आणि मग ते समजा माझी आयडेंटिटी चोरली तर नरेंद्र दातार या नावाने ते मॉर्गेज घेऊ शकतात, घर घेऊ शकतात किंवा घर विकून टाकू शकतात. असे टोरंटोमध्ये पूर्वी अशा 2 केसेस तुम्ही पण ऐकल्या असतील की एक बाई होती, तिचं आयडेंटिटी थेफ्ट झाला, तिचं ज्या घरात राहत होती ते घर कोणीतरी विकून टाकलं, आणि त्या बाईला खूप मोठा प्रॉब्लेम झाला त्यामुळे. तर हे असं होऊ नये त्यासाठी अँटीव्हायरस तुमच्या कम्प्युटरवरती असणं आवश्यक आहे. आणि त्यांचं व्हायरस डेफिनेशन्स म्हणतात त्याला, ते म्हणजे कुठल्या प्रकारचे व्हायरस ते ब्लॉक करू शकतं त्याची डेफिनेशन असते ती एव्हरी सो ऑफन यू नीड टू अपडेट इट टू मेक शुअर इट इज अपडेटेड. नंतर एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की यूज 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन. 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजे तुम्ही समजा एखाद्या कुठल्या लॉग इन करता तर फक्त युजर नेम पासवर्ड ते झालं की तुम्हाला एंट्री मिळणार, त्यापेक्षा एक ऍडिशनल की तुम्हाला तो ओटीपी, भारतामध्ये ओटीपी जो प्रकार आहे तो 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन, तुम्हाला ते एक ऍडिशनल लेटेस्ट काहीतरी 1 टाइम पासवर्ड ओटीपी तो पाठवतात, आणि तो तुम्ही घातला की मग तुम्हाला ते त्या सिस्टीम मध्ये एंट्री करू देतात. तर हे 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन हे खूप उपयोगी आहे, तर ते अगदी सर्वांनी जरूर त्याचा वापर करावा. यूज अ पासवर्ड दॅट इज हार्ड टू गेस. आता माझ्या माहितीचे ग्रस्त आहेत ते पासवर्ड जे कुठले तर रामरक्षातला एखादा श्लोक घेऊन त्याचं ते करतात. इज एक्स्ट्रीमली हार्ड टू गेस की नक्की काय पासवर्ड आहे. संस्कृत एखादं सुभाषित काय, म्हणजे एनिथिंग दॅट इज हार्ड फॉर अदर पीपल टू गेस. ऑनलाईन क्रेडिट कार्ड युसेज ऑन क्वेश्चनेबल साइट्स, तर डबली ट्रिपली मेक शुअर दॅट द साईट इज लेजिटिमेट. म्हणजे bimo.com, td.com अशा प्रकारच्या गोष्टी बिफोर सेंडिंग युअर क्रेडिट कार्ड डिटेल्स. आणि पुष्कळ वेळा इंटरनेटवरती तुम्ही सर्च करून एखाद्या कंपनीचा तुम्ही त्याचे काय रिव्ह्यूज आहेत, लोकांनी या कंपनीमधनं आम्हाला फ्रॉड झालेला आहे अशा कुठे काही केलेलं आहे का हे माहिती नसलेल्या फ्लाईटला, आणि यू कॅन चेक इफ इट इज लेजिटिमेट. आणि अनदर वे टू हॅव अ बफर इज युझिंग पेपॅल. पेपॅल म्हणजे काय की तुम्ही पेपॅलच्या थ्रू पेमेंट करता, म्हणजे यू नेव्हर ऍक्च्युअली गिव्ह द क्रेडिट कार्ड डिटेल्स टू द एंड कस्टमर, यू ऑलवेज गो थ्रू पेपॅल. पेपॅल विल डू दॅट फॉर यू. तर एक ऍडिशनल त्याच्यात स्टेप असते, तर पेपॅल वापरायला हरकत नाही. आणि सायनिंग अप फॉर मोबाईल नोटिफिकेशन फॉर युअर क्रेडिट कार्ड ट्रान्झॅक्शन दॅट इन्क्लुड्स क्रेडिट, डेबिट ट्रान्झॅक्शन, आणि मॉनिटर द अकाउंट फ्रिक्वेंटली. हे खूप महत्वाचं आहे. हे पुष्कळ बँकांनी हल्ली सुरू केले की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे गेले किंवा आणखीन काही, म्हणजे या सगळ्या गोष्टी ते तुम्हाला ताबडतोब टेक्स्ट पाठवतात किंवा ईमेल किंवा दोन्ही पाठवतात. तर तुम्हाला यू आर ऑलवेज इन द नो की बाबा काय झालं, आपल्या अकाउंटमध्ये पैसे का जातात, गेलेत, कधी गेलेत, कुठे गेलेत वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यातनं कळू शकतात. ऍटलीस्ट तुम्हाला नोटिफिकेशन तरी येतात, आणि मग तुम्ही त्याच्यावर
इन्व्हेस्टिगेशन करू शकता. त्याच्यानंतर कुठलीही तुम्हाला सस्पिशियस ऍक्टिव्हिटी जर आढळली तुमच्या अकाउंटला, कितीही छोटी अमाऊंट असली, 10 पैसे, 15 पैसे, 2 पैसे, तरी यू नीड टू इमिजिएटली कॉन्टॅक्ट युअर फायनान्शियल इन्स्टिट्यूशन आणि से की हे मी केलेलं नाहीये. तर काहीतरी, कारण पुष्कळ वेळा फ्रॉडस्टर्स काय करतात की एखाद्या माणसाचा क्रेडिट कार्ड डिटेल्स मिळाले की एखादी छोटी ट्रान्झॅक्शन पाठवून बघायची, 10 पैसे, ती झाली त्याचा अर्थ की हे सगळं व्यवस्थित आहे, आणि देन दे स्टार्ट चार्जिंग लार्ज अमाउंट्स. त्यामुळे ते लक्षात आल्या ताबडतोब तुम्ही जर ऍक्शन घेतली तर पुढच्या गोष्टी तुम्ही टाळू शकता. पुढचं आणखीन एक डूज अँड डोंट्स इन क्रेडिट कार्ड फ्रॉड. बी वेलकम ऑफ वेलकम ऑफर्स अँड रीड ऑल फाईन प्रिंट्स. तर पुष्कळ वेळा असं होतं की तुम्हाला ते सांगतात की वेलकम ऑफर आहे या तेव्हा, आणि तुम्हाला 70% डिस्काउंट, आणि त्याच्या फाईन प्रिंट मध्ये कुठेतरी खाली असतं की यू ऍग्री टू मंथली चार्ज ऑफ सच अँड सच. तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाचायला हव्यात, किंवा बेसिकली इफ इट इज टू गुड टू बी ट्रू यू कॅन से आय डोंट वॉन्ट टू डू इट. पण बेसिकली द ओनस इज ऑन यू टू डिटेक्ट इट दॅट इज टू गुड टू बी ट्रू आणि इन्व्हेस्टिगेशन करायचं. त्यानंतर हे नंबर 2चा जो पॉईंट आहे का, मलाही खूप दिवस माहिती नव्हता की तुम्ही गॅस भरताना गॅस स्टेशनवरती जर तुम्ही तिथे क्रेडिट कार्ड टॅप केलं तर मला वाटायचं की इथे फ्रॉड वगैरे होण्याची शक्यता आहे. तर उलट अनुनी मला उलट सांगितलं की तिथे कुठलंच ह्युमन इंटरव्हेन्शन नसतं, त्यामुळे तिथे पैसे देणं इज सेफर दॅन गोइंग इनसाइड, आणि कुठला तरी माणूस ते तुम्हाला किती कार्ड देणार आणि तुम्ही ते हे करायचं. इट इज सेफर टू पे आउटसाइड, कारण एकदा ते ह्युमन इंटरॅक्शन आलं की त्याच्यामध्ये यू नो टू बी मोर केअरफुल. त्यामुळे पेइंग ॲट द गॅस पंप आउटसाइड इज जनरली सेफर. Number 3, avoid tapping your card and try to enter PIN while covering the terminal to punch in the numbers. तर पुष्कळ वेळा आली ते खूप सोयीचं पडतं की वरती नुसतं टॅप केलं की नंबर न घालता तुमचं कार्ड चार्ज होतं. पण ते तसं शक्यतो न करता, मला माहिती की थोडंसं त्यात एक्स्ट्रा स्टेप असते की ते कार्ड घाला आणि ते कार्ड पंच करा आणि हे करा. पण तसं न करता जर तुम्ही प्रत्येक वेळेला कार्ड घालून नंबर पंच केले तर ते सोयीचं आहे. आणि नॉट ओनली दॅट, की समजा तुमच्या युजर प्रोफाईल मध्ये त्यांना दिसलं की तुमच्या आतापर्यंतचे गेल्या 6 महिन्यातले ट्रान्झॅक्शन सगळे असे आहेत. तुम्ही प्रत्येक वेळेला, क्रेडिट कार्ड कंपनीला कळतं की तुम्ही ते टॅप केलंय का तुम्ही कार्ड घालून नंबर पंच केलेला आहे. तर ते असं दिसलं त्यांना की 6 महिने तुम्ही प्रत्येक वेळेला क्रेडिट कार्ड आत घालून नंबर पंच करून करताय, आणि एकदम ऑल ऑफ अ सडन त्यांना असं दिसलं की तुम्ही टॅप केलेल्याची ट्रान्झॅक्शन आली. सो दिस इज आउट ऑफ युअर नॉर्मल युसेज प्रोफाईल, सो दे कॅन, द सॉफ्टवेअर कॅन पॉसिबली डिटेक्ट दॅट. तर ते त्याची जर थोडंसं जरी इनकन्व्हिनियंट असलं तरी ते करावं असं रेकमेंड केलेलं आहे. हे नंबर 4 तर अगदी ऑब्व्हियस आहे की तुमचा पिन जो आहे तो क्रेडिट कार्ड वरती लिहू नका. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, पुष्कळ लोक लक्षात राहत नाही, कारण इतके 1000 पिन लक्षात ठेवायचे तर ते तिथे कुठेतरी लिहून ठेवतात. तर तसं अजिबात करू नका. तसंच ट्राय टू यूज द सेम कार्ड यू यूज टू परचेस युअर एअरलाईन तिकीट्स. आता भारतात आपण पुष्कळ लोक जातो, तर ते समजा तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डवरती काढलं असेल तर तेच क्रेडिट कार्ड जर तुम्ही भारतात असताना वापरलं तर एअरलाईन विल नो की अरे हा माणसाने या अमुक अमुक दिवशी ते जाणार आहेत, सो त्या पिरियड मधलं इंडियातले ट्रान्झॅक्शन आर लाईकली ओके. तर हे म्हणजे युसेज पॅटर्न मध्ये संबंधित आहे की तुम्ही इंडियाला जाणार आहात, हे तुम्हाला माहिती आहे, त्या क्रेडिट कंपनीला माहिती आहे. त्यामुळे इंडियातले कार्ड्स म्हणजे तिथे ब्लॉक होण्याचे चान्सेस कमी आहे. त्यानंतर शेवटचा पॉईंट असा आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमचं क्रेडिट कार्ड दुसऱ्या कोणाच्या हातात देण्याची आवश्यकता लागतच नाही. तुम्ही कुठेही गेलात तरी ते जे काही टर्मिनल आहे ते तुमच्या हातात तुम्हाला देतात. तुम्ही ते कार्ड घालून कार्ड पंचिंग करणं जे काय आहे ते. त्यामुळे जर तुम्हाला कोणी क्रेडिट कार्ड मागितलं तुम्हाला तर दॅट शुड बी अ फ्लॅग. त्याला कशाला माझा हात क्रेडिट कार्ड हातात हवा, ब्रिंग इट हिअर, आय विल डू इट, असं त्याला सांगायला हरकत नाही. आणि इफ यू इन्सिस्ट देन यू नो दॅट्स कॉज फॉर कन्सर्न.
त्याच्यानंतर आता आपण एक फेसबुक फ्रॉड, मला फेसबुक किती लोक वापरतात नाही, पण एक जस्ट कॅटेगरी ऑफ फ्रॉड्स. अगेन तिथे involves clicking on links that appear to be legitimate, but you can get routed to fraudulent sites. नंबर 2, आता हे गेल्या काही दिवसातलीच गोष्ट आहे, 3 आठवड्यापूर्वी एक फेसबुक वरती मी हे बघितलं की दे सेड दॅट बिटकॉइन इन्व्हेस्टमेंट स्कीम आली आहे की पीपल विल काहीतरी नवीन स्कीम काढली आणि इज फॉर जनरल पब्लिक अँड दे मेकिंग टन्स ऑफ मनी वगैरे वगैरे. तर मला हे माहिती होते हे फ्रॉड्युलंट आहे, तर जस्ट टू गेट अन आयडिया की एक्झॅक्टली काय त्यांचं स्कोप आहे, त्याच्यावरती मी क्लिक करून साइन अप केलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला माझ्या फोनवरती दिवसातनं 5 फोन त्याचे येत होते की बाबा हे काय, तुम्ही आणखी पैसे भरा आणि हे करा आणि ते करा. तर मी 2 आठवडे दिवसातनं 5 फोन इतकेच त्याचे फोन आहेत. म्हणजे तिथे सुद्धा प्रचंड प्रमाणात फ्रॉड असण्याची शक्यता असते. त्यानंतर आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवण्याची की न्यू फ्रेंड रिक्वेस्ट फ्रॉम समबडी who has been your friend for a long time. तर 10 वर्ष एखादा माणूस तुमचा फ्रेंड आहे, फेसबुक फ्रेंड, ऑल ऑफ अ सडन यू गेट अ रिक्वेस्ट फॉर फ्रेंडशिप फ्रॉम दम. दॅट मीन्स दिस मे बी हिज अकाउंट इज गेटिंग हॅक्ड आणि तो वेगळं अकाउंट सेटअप करतोय आणि इज स्टीलिंग ऑल हिज कॉन्टॅक्ट. तर जस्ट एज अ फ्लॅग की बाबा असं काही आलं तर दॅट मीन्स दॅट कुड बी अ फ्रॉड्युलंट ऍक्टिव्हिटी. नेक्स्ट कॅटेगरी आहे टेक्स्ट मेसेज. टेक्स्ट मेसेजच्या थ्रू फ्रॉड्युलंट ऍक्टिव्हिटी करणं. आता रॉजर्स टेक्स्ट आस्किंग लॉगिंग अँड आस्किंग यू टू सेंड पर्सनल इन्फॉर्मेशन. रॉजर्स कडनं आल्यासारखं वाटतं, पण आरबीसी, बीमो, टीडी टेक्स्ट आस्किंग यू टू लॉग इन. ह्याच्यात ऍक्च्युली मी सॅम्पल तुम्हाला पुढच्या स्क्रीनमध्ये दाखवणार आहे की आस्किंग यू टू सेंड लॉग इन अँड पर्सनल इन्फॉर्मेशन. CRA asking you to, again, same thing. Postal service, again, your package can be delivered to something. Text from unknown numbers, text that sends you Facebook, email or other account login code. तर पुष्कळ वेळा मी म्हटल्याप्रमाणे तुमचा अकाउंट जर हॅक होत असेल, somebody is trying to reset your password, तर आणि तुम्ही जर 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन एनेबल केलं असेल तर तुम्हाला तो तुमच्या फोनवरती तो कोड येतो. So that means something is not right. And the last point is that one way to tell if a text message is legitimate is if it is coming from a 4 to 6 digit short code म्हणतात त्याला. म्हणजे जेव्हा बीमो किंवा रॉजर्स कडनं तुम्हाला येते तेव्हा संपूर्ण 10 डिजिटचा फोन नंबर पुष्कळ वेळा नसतो, एक 6 डिजिटचा नंबर असतो. त्याच्यावरनं त्याला ते शॉर्ट कोड म्हणतात, तर त्याच्यावरनं तुम्हाला ते टेक्स्ट येते. आता पुढच्या स्क्रीनवरती मी या 2 याचे सॅम्पल दाखवतो तुम्हाला. फॉर एक्झाम्पल, दिस इज अ व्हॅलिड टेक्स्ट मेसेज आय गॉट फ्रॉम बीमो. आता वरच्या बद्दल मी बघितलं तर 266898 हा 6 डिजिटचा नंबर आहे. सो दॅट इज कॉल्ड अ शॉर्ट कोड. आणि त्याच्यावरती टेक्स्ट मेसेज असं की वी विल नेव्हर कॉल टू आस्क फॉर दिस कोड. इफ एनीवन does or if you didn't request it, call us immediately. आणि तो ऍक्च्युअली कोड आहे. तर मी काही ऍक्टिव्हिटी करत होतो, तर बीमो needed to send me a text message. So this is how this is a valid legitimate text message that BMO sent me. आणि आता ह्याच्या पुढच्या वेळेला फ्रॉड्युलंट टेक्स्ट मेसेज कसे आहेत ते दाखवले तिकडे. आता वरच्या बाजूला फॉर एक्झाम्पल डावीकडचे बघितलं तर तो +1902 हा कम्प्लीट 10 डिजिट नंबर आहे. सो right away that is one flag. आणि त्या टेक्स्ट मेसेज मध्ये सिक्युरिटी अलर्ट बाय आरबीसी टू क्लायंट प्लीज कम्प्लीट अवर सिक्युरिटी प्रोसेस टू अवॉइड ब्लॉक. आणि हा तुम्ही खाली जर बघितलात तर HTTPS आणि AC-RBCRoyalBank.com विच इज कम्प्लिटली फ्रॉड्युलंट डोमेन. मी कसं म्हटल्याप्रमाणे RBC.com किंवा RoyalBank.com हे त्याचे व्हॅलिड डोमेन्स आहेत. राईट अवे हे तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हे काहीतरी कम्प्लिटली फ्रॉड्युलंट आहे. उजवीकडच्या बाजूला जो आहे तो रॉजर्स कडनं आलेला फ्रॉड्युलंट मेसेज आहे. रॉजर्स कस्टमर, युअर अकाउंट इज लॉक्ड, रिप्लाय 1 टू लॉग इन अँड कन्फर्म युअर इन्फॉर्मेशन. अगेन तुम्ही जर मी रिप्लाय 1 केलं तुम्ही, इट माइट टेक यू समवेअर दॅट यू डोंट वॉन्ट टू गो. तर हे असे फ्रॉड्युलंट टेक्स्ट मेसेज पुष्कळ वेळा तुम्हाला येत असेल, आम्हाला तर सारखे येत असतात ते. आता लास्ट कॅटेगरी आहे इन पर्सन फ्रॉड.
म्हणजे तुम्ही ग्रोसरी शॉपिंग गेला किंवा बँकेत गेला किंवा कुठे नुसते हिंडायला जरी गेलात तरी यू माइट वन माइट एक्सपिरियन्स दिस थिंग. किंवा घरी तुम्ही आहात आणि पीपल रिंग द बेल अँड से आय एम फ्रॉम सच अँड सच company, they make it sound as though they are from a government agency and they want to see your utility bills. तर अशा प्रकारे जर तुम्हाला कोणी हे केलं तर you don't need to show, you need to ask them की तुम्ही कुठल्या कंपनीत आधी देतोय, गव्हर्नमेंट एजन्सी, आर यू ऑथराइज्ड वगैरे वगैरे. You can definitely ask them questions before you show them anything. त्यानंतर नंबर 2 ची जी आहे तर की माझ्या वडिलांना फ्रॉड्युलंट हे झालं होतं की ते चालत होते, कार त्यांच्या जवळ गाडी थांबली, आस्किंग हिम डिरेक्शन्स, आणि त्या ह्याच्यामध्ये दे डिस्ट्रॅक्टेड हिम आणि त्यांची गळ्यातली चेन त्यांनी कधी काढून घेतली त्यांना पत्ता सो लागला नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी अगदी गॅरेंट म्हणजे अगदी होऊ शकतात. त्यामुळे आमच्याकडेच झालेलं आहे, त्यामुळे हे मला माहिती आहे. नंबर 3, people offering cash and requesting you to withdraw money from your account because they don't have change or whatever. And in that process, they somehow get their hands on your credit card or debit card, and once they have their hands on that, they can steal your information, and it can cause a lot of fraud. आणि हे जेव्हा माझ्या वडिलांचं झालं तेव्हा आमच्या घरी जेव्हा पोलीस आले होते, तर पोलिसांनी आम्हाला इतक्या क्लिअरली सांगितलं, ते म्हणे we hate to say this to you, but you do not want to help strangers. You just keep it to yourself. If you think that person needs help, call 911. They will do it. So, but you don't go and help strangers on the street because you never know what can happen. त्यानंतर एक जस्ट डूज आणि डोंट्स आहेत. हे डूज मधलं फॉर रिकग्नायझिंग स्कॅम अँड प्रिव्हेंटिंग. just a summary, high level summary. Be cautious of unsolicited callers, especially those that are asking for your personal information. Call the company's official, contact the company with the known email address, known phone numbers, known web address. Take your time to get the facts before responding to determine if an urgent or dire sounding scenario is legitimate. अगदी तुम्हाला असं त्यांनी भासवलं की बाबा खरोखरी तुमची बहीण, तिला अत्यंत जरूर आहे मदतीची, तर टेक अ पॉज, डू सम एक्स्ट्रा ड्यू डिलिजन्स, दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाने कॉन्टॅक्ट करून खरोखरीच जरूर आहे का अशा दृष्टीने जरी त्यांना हे वाटलं तरी you sort of take that extra step of precaution की बाबा मी पैसे पाठवायच्या आधी make sure that it's actually going to the right place. Use lengthy and unique passwords for your account and change them frequently. ते माहिती आहे की पासवर्ड बदलला की तो प्रत्येक वेळेला नवीन पासवर्ड लक्षात ठेवायचा, म्हणजे इट कॅन बी अ बिग हॅसल. पण त्यात काहीतरी तुम्हाला टेक्निक शोधून काढता येईल की जेणेकरून तुम्हाला तो पासवर्ड लक्षात राहील. Sign up for two-factor authentication, which involves 2 pieces of data for authentication. Generally, your username, password, or one-time password, OTP, sent to your registered phone. या two-factor authentication साठी एक खूप चांगला ऍप आहे, त्याला म्हणतात गुगल ऑथेंटिकेटर. तो गुगल ऑथेंटिकेटर हा तुमच्या आयफोन वरती किंवा अँड्रॉइड वरती तो डाउनलोड करायचा, आणि देन यू कॅन if the financial institution supports that, you can sign up for it. तो कोड तुम्हाला दर मिनिटाला तो रिफ्रेश होत राहतो, तर त्यामुळे तो कोड बदललेला असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा लॉग इन करता तेव्हा ते सांगतात की तुमच्या गुगल ऑथेंटिकेटर वरती जो लेटेस्ट कोड दिसतो तो तुम्ही घाला. तर फॉर एक्झाम्पल मी काल माय MSCA म्हणजे माय सर्व्हिस कॅनडा अकाउंट, तिथे मी लॉग इन करत होतो, तर त्यावेळेला मी त्याच्या गुगल ऑथेंटिकेटर वरती तो साइन अप केलेला आहे. तर त्यांनी मला माझं युजरनेम पासवर्ड विचारला, नंतर 2-factor ऑथेंटिकेशन म्हणजे टेक्स्ट आलंय त्यातला कोड सांगितला, आणि थर्ड थिंग दे आस्क मी टू पुट एंटर दी गुगल ऑथेंटिकेटर कोड. त्यामुळे 3 लेवलची त्यांच्यात सिक्युरिटी आहे,
which makes sure that nobody can get in unless it is you. त्यामुळे MSC म्हणजे सर्व्हिस कॅनडाच्या अकाउंटमध्ये पुष्कळ वेळा जाण्याचा प्रसंग येतो. त्यामुळे हे दिस इज अ व्हेरी व्हेरी युजफुल टिप. वेन रजिस्टरिंग पुष्कळ वेळा हल्ली मॅन्डेटरी आहे की तुम्हाला जर पासवर्ड रिसेट करायचा असेल तर 3 काहीतरी प्रश्न तुम्हाला ते सिलेक्ट करायला सांगतात की ज्याची उत्तर फक्त तुम्हाला माहिती आहे. की बाबा तुमच्या मोठ्या बहिणीच्या मिस्टरांचं नाव, ही गोष्ट इतरांना कोणा माहिती असण्याची शक्यता खूप कमी आहे. अशा प्रकारचे 3 प्रश्न तुम्ही निवडून त्याची उत्तरं तुम्ही दिली तिथे रजिस्टर करताना, तर जेव्हा तुम्हाला पासवर्ड रिसेट करायचा तर इतर कोणाला त्याचं उत्तर काय हे गेस करता येणं अवघड आहे. त्यामुळे ते तुमचा पासवर्ड फ्रॉड्युलंटली रिसेट करू शकत नाही. त्यामुळे हे 3 प्रश्न जे असतात क्वेश्चन आन्सर ते नक्की तुम्ही वापरा. वेन इन डाऊट गेट हेल्प फ्रॉम फ्रेंड्स, किड्स एक्सेट्रा. इट्स ॲब्सोल्युटली फाईन टू रिफ्यूज टू गिव्ह आउट पर्सनल इन्फॉर्मेशन. मी तुम्हाला कुठल्याही क्षणी वाटलं की बाबा हा जो माणूस मागतोय माझे पर्सनल इन्फॉर्मेशन, यू डोंट वॉन्ट टू गिव्ह, इट्स perfectly okay to say I'm sorry, I do not want to share this information until I'm really sure. So take a pause. तुमच्या मुलांना, मैत्रिणींना, भावा बहिणींना किंवा इवन मला, you can call me and run it by me. I'll do my best to help or try and detect if it is a fraudulent request or not. त्यामुळे असं अजिबात वाटू देऊ नका की तो फोनवरचा माणूस किंवा मागतो इन्फॉर्मेशन ताबडतोब द्यायला हवी. यू कॅन ऑलवेज स्टॉप, कन्फर्म दिस इज ऍक्च्युअली करेक्ट, व्हॅलिड, अँड ओनली देन शेअर द इन्फॉर्मेशन, एस्पेशली युअर पर्सनल इन्फॉर्मेशन. इफ नीडेड कॉल द अप्रोप्रिएट नंबर. आता क्रेडिट कार्डवरती मागच्या बाजूला नंबर असतो त्यांचा, सो दॅट इज द मोस्ट ट्रस्टेड नंबर दॅट यू कॅन कॉल. Instead of sharing information on incoming call, you hang up. Credit cardच्या मागच्या बाजूला नंबर आहे त्याला कॉल करा, and then you called Mastercard, so you're talking to Mastercard people and then you can conduct your business. त्याच्यानंतर तुमच्या घरी जो वायफायचा पासवर्ड असतो त्याचा पासवर्ड त्याला नक्की पासवर्ड तर लावायला पाहिजेच, आणि मेक इट इनटू अ लॉंग पासवर्ड दॅट पीपल कॅन्ट हॅक इनटू युअर वायफाय. आता 24 डिजिटचा पासवर्ड किंवा 30 डिजिटचा पासवर्ड, 30 कॅरेक्टरचा पासवर्ड हे लक्षात ठेवणं अवघड आहे, पण काहीतरी त्याच्या टेक्निक काहीतरी शोधून तुम्ही काढू शकता. फॉर एक्झाम्पल, एक माझा मित्र आहे, त्यांनी त्याचा फोन नंबर जो आहे त्याचा शेवटचे 60 डिजिट आणि मग एरिया कोड असं 4 वेळा त्यांनी केलं. म्हणजे 40 आकडी त्याचा नंबर आहे, पण तो इट्स इझी फॉर हिम टू रिमेंबर. असं काहीतरी करा. त्यानंतर जेव्हा तुम्ही तुमचा पिन डेबिट कार्ड वगैरे क्रेडिट कार्ड वरती एंटर करताय तेव्हा आजूबाजूला कोणी बघत नाही ना, कुठे तुम्हाला कॅमेरा दिसत नाहीयेत ना वगैरे, अशा प्रकारे लक्ष ठेवून कव्हर करून तुम्ही ते एंटर करा, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या कोणाला दिसणार नाही, चोरता येणार नाही. हा, आणि ते आणून सांगते की तुम्हाला तो पिन कोड आहे तोही तुम्ही असा काहीतरी रॅन्डम तुमचा डेट ऑफ बर्थ किंवा इयर ऑफ बर्थ असं इझिली गेसेबल काही ठेवू नका. हाऊस नंबर किंवा असे म्हणजे जे नंबर पब्लिकली अवेलेबल आहेत, म्हणजे तुमचा माझा ऍड्रेस काय येतो कोणालाही गुगलवरनं शोधून काढता येतो, तर 27 गिलिंगहॅम स्ट्रीट, तर 27 हे डिजिट त्याच्यात शक्यतो असू नये, असं एक काहीतरी टेक्निक तुम्ही शोधून काढायचं. आता हे गुगल ऑथेंटिकेटर मी म्हटलं मगाशी, त्याचा एक सॅम्पल स्क्रीनशॉट आहे की बाबा हे आता हा नंबर जो आहे 926163, हा नंबर दर मिनिटाला चेंज होत राहतो. म्हणजे तिकडे उजवीकडे जे सर्कल दिसतंय दॅट इज अ टायमिंग आउट. एकदा ते टाइम आउट झालं की द नंबर चेंजेस. सो एव्हरी 1 मिनिट दिस नंबर इज चेंजिंग. तर हे 2 फॅक्टर की 3 फॅक्टर ऑथेंटिकेशन साठी हे गुगल ऑथेंटिकेटर हे खूप उपयुक्त आहे. आता डोंट्स फॉर रिकॉग्नायझिंग स्कॅम. डू नॉट सेंड और एक्सेप्ट पेमेंट्स ऑन मनी ट्रान्सफर ऍप्स लाईक झेलो, वेनमो किंवा कॅश ॲप. हे युजली होत नाही, पण तरी सुद्धा आपण अनएक्सपेक्टेडला असं कोणी तुम्हाला पैसे देऊ केले तर यू शुड बी आस्किंग व्हाय, व्हॉट इज हॅपनिंग. इट कॅन बी अ फ्रॉडुलंट ऍक्टिव्हिटी. डू नॉट
provide remote access to your computer or account login information. This is absolute no. Nobody needs to have access to your computer unless, of course, it's like somebody who you trust. पण एखाद्या माणसाने फोन केला, मी मगाशी म्हटलं ते एका आमच्या माहितीच्या लोकांना मित्राला फोन आला, त्यांनी त्यांचा कम्प्युटर शेअर केला, त्या माणसाने खूप त्यांच्या कम्प्युटरचं वाट लावली. तर डू नॉट प्रोव्हाइड रिमोट ऍक्सेस टू युअर कम्प्युटर टू एनीबडी whom you don't trust. Do not click on any link or provide any information or make payments on website that you don't trust. Do not provide your personal information unless you're absolutely sure of the legitimacy of the party on the other side. Again, you do not share your password with strangers. This is a no-brainer. If you do end up sharing, sometimes mistakes do happen, but as soon as you detect kaitari gadbad zali, right away you should go change your password. If you feel that something is not, you can call a credit card, tell them that please suspend my credit card. They can stop all transactions on that credit card until you call them back. So you can have them put a stop on that. Don't get lured into something that may look too good to be true. It needs careful examination. आता पुष्कळ वेळा मला पॉपअप आलेला की I've won something and I get an iPhone for $1. Give me a break. $1 iPhone, $1,500. So something is absolutely wrong here. This is too good to be true. Because then if I say, okay, I want that $1 iPhone, they may take me to some place where they want me to put in some personal information. Thereafter, the last point is very important, that do not use your mobile banking or online banking if you are using open free Wi-Fi networks. So for example, तुम्ही येतात इंडियाला जाताय आणि एअरपोर्ट वरती तुम्ही आहात, एअरपोर्टचा फ्री वायफाय जो आहे त्याला तुम्ही कनेक्ट केला आणि you remember you forgot to pay a bill. So if you try to pay an online bill using the Wi-Fi at airport, that is considered a no. Current hackers are so technologically advanced की त्यांच्याकडे अशी काही equipment असते, they can capture data that leaves your phone into the Wi-Fi. They can capture that the man in the middle attack म्हणतात त्याला. So माणूस मध्ये they capture everything which contains your account number, password, and everything else that you are sending from your phone, because it's an open, untrusted Wi-Fi. त्यामुळे तुम्ही जर अशा ठिकाणी एअरपोर्ट, मॅकडॉनल्ड्स, टिम हॉर्टन्स, नो फ्रिल्स, फ्रेशको असे कुठेही जर तुम्ही गेलात तर सेफ बेट वापरूच नका. ते तुमचा डेटा असेल तर तो वापरा, नसेल तर एक 10 मिनिटं 15 मिनिटं जे काही थांबवून घरी आल्यानंतर करा. एस्पेशली अशा सेन्सिटिव्ह फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स ज्या आहेत तर त्या ट्रस्टेड नेटवर्क वरतीच करा. माहिती रे. त्याच्यानंतर हे आता शेवट हे बेसिकली म्हणजे प्रेझेंटेशन संपलंय. आता 3 एक टिपिकल स्कॅमचे सॅम्पल्स मी इथे दिलेले आहेत आणि पुढे एक लिंक दिली की जिथे तुम्हाला आणखी ऍडिशनल सॅम्पल्स मिळतील. प्रायव्हेट म्हणजे फायनान्शियल नेटवर्क मी कधीच हे करत नाही. तर हे सिनेरिओ असा आहे की Jack gets called by someone that tells Jack that he needs to pay the taxi fare. तो माणूस तिथे चाललेला आहे तर त्याला दिसतं की समोरच्या बाजूला एक गाडी थांबलेली आहे, तिथे एक यंग, सगळे व्यवस्थित, व्हेरी वेल ड्रेस्ड तो माणूस त्याला सांगतो की ही टॅक्सी जी आहे त्याला मला $20 द्यायचे आहेत, पण द टॅक्सी ड्रायव्हर डझंट ऍक्सेप्ट कॅश, ही ओनली ऍक्सेप्ट पेमेंट ऑन क्रेडिट कार्ड. तर तो तुम्हाला रिक्वेस्ट करतो की कॅन यू यूज युअर क्रेडिट कार्ड, आय गिव्ह यू दिस $20 कॅश. आणि समजा तुम्ही समहाव हो म्हटलं त्याला तर तो तुमचं क्रेडिट कार्ड तुम्ही त्या टॅक्सी ड्रायव्हरकडे गेला तर टॅक्सी ड्रायव्हर विल टेक दॅट कार्ड फ्रॉम यू, पुट इट इन देअर, अँड देन ही रिटर्न्स द कार्ड, बट यू नोटीस दॅट इट्स अ डिफरंट कार्ड. सो इन दॅट प्रोसेस त्यांनी तुमचं ते कार्ड पळवलेलं आहे. तर ही ऍक्च्युअली घडलेली गोष्ट आहे. ते एक लिंक तुम्हाला दिसेल त्याच्यात, CBC टीव्ही वरती ही टॅक्स स्कॅम असं खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी ते व्हिडिओ आणि वेब लिंक केलेली. आणि त्या मुलीला जिला झालं तिला हे ताबडतोब लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे.
त्यामुळे तिने तिथल्या तिथे लक्षात आल्यावर क्रेडिट कार्ड कंपनीला फोन केला आणि तिचं ते कार्ड ब्लॉक केलं. पण हे समजा तुमच्या लक्षात आलं नाही किंवा अर्ध्या तासाने लक्षात आलं, तर त्या अर्ध्या तासामध्ये काय काय होऊ शकेल ते ओनली यू कॅन इमॅजिन. त्यामुळे या अशा गोष्टी माहिती असल्या तर तुम्ही म्हणजे यू कॅन कीप युअर अँटेनाज अप. अशा गोष्टी होऊ शकतात. सबस्क्रिप्शन ट्रॅप स्कॅम म्हणजे तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे subscription trap can trick you into offering free or low cost trials of products and services, weight loss pill, health food, pharmaceutical, and many other things. And they ask you to provide your credit card information to cover shipping costs, and you are then unknowingly locked into a monthly fee that it's not very clear you are actually signing up for that. आणि मग त्याच्यानंतर ते कॅन्सल करणं is very difficult. If not impossible, it's very difficult. तसंच हाय प्रेशर सेल्स टॅक्टिक्स, लिमिटेड टाइम ऑफर वगैरे वगैरे, so they rush you into making a decision. So tips to protect is trust your instinct. If it is too good to be true, again, don't sign up. Before signing up for a free trial, research the company, read reviews, especially the negative ones. Look at the negative ones and figure out why people are complaining. Better Business Bureau is a great source of information. Don't sign up if you cannot find or understand the terms and conditions. Pay special attention to other clauses. If you do go ahead with a free trial, keep all documents, receipt, emails, text message, and any other documentation that you have. Regularly check your credit card statements for a frequent or unknown charges. Unknown charges is very important. As soon as you see an unknown charge, you should call your financial institution and report that. If you do have troubles canceling your subscription, contact your credit card provider. They may be able to suggest. If they are not able to cancel it, they may be able to suggest what actions you can take. Like you can call consumer protection agency or law enforcement agencies or other things. Identity theft scam. Again, this is stealing your information and trying to pose as if they are you. So again, getting your personal information, the thieves can make purchases using accounts, obtain passwords, and do a lot of damage. त्याच्यात the fraudsters actually can use techniques that are very unsophisticated to extremely elaborate and sophisticated techniques. So anywhere in between. Many times it is said that they can go through trash bins or steal your mail. आमच्याकडे आम्ही नवीन क्रेडिट कार्ड मागवलं होतं, ते 3-4 आठवडे झाले क्रेडिट कार्ड आलंच नाही. So we right away told the credit card company that, so they told us that they sent it 2 weeks ago, but we still never got it because somebody stole that. So this is very likely to happen. Online they can use spyware. Spyware म्हणजे the man in the middle, म्हणजे they will just trap traffic so that they can get some personal information, sensitive information off of that. Viruses as well as hacking and phishing. They look for credit card information, bank account details, basically all your personal data. So tips to protect yourself: never provide your information, avoid public computers and Wi-Fi hotspot, use strong passwords, use secure and reputable payment agencies like, for example, PayPal, and look for URLs that are starting with HTTPS. HTTPS, the S is secure, so it has added level of protection. The data flow is encrypted. Nobody with the right without the right information can understand what it. They'll see garbled data and they cannot really find anything useful in there. Avoid giving out personal information on social media. Always shield your PIN when using your card. If you hand it over to the cashier, actually do end up, never lose sight of it. Shred and destroy documents with personal information. या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि हे जे आता मी लिंक दिलेली आहे त्या लिंक मध्ये आणखीन बरेच हे स्कॅमचे एक्झाम्पल्स आहेत, ते तुम्ही जरूर डाउनलोड करून वाचा.
ती PDF आहे, ते डाउनलोड करा आणि तुम्ही वेबसाईटवरती वाचा. आणि त्यात खूप खूप महत्वाच्या आणि उपयुक्त गोष्टी त्यात दिलेल्या आहेत. आणि जरी ह्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्ष झाल्या नाही तरी अवेअरनेस वाढतो. म्हणजे काय गोष्टी आपण वॉच करायच्या आणि कुठे कुठे आपण लक्ष द्यायचं हे आपल्याला लक्षात. आणि इन जनरल आपण वी बिकम मोर अवेअर. आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही प्लीज फॅमिलिअराइज युअरसेल्फ, बी अवेअर. आणखीन जर तुम्हाला या फ्रॉडच्या बाबतीत इन्फॉर्मेशन लागली तर गुगल किंवा एनी अदर इंटरनेट सर्च इंजिन इज ॲब्सोल्युटली ग्रेट. टाइप ऑफ fraud and details of fraud and how to detect, you'll get tons and tons of information. आणि त्यातनं तुम्हाला खूप उपयुक्त माहिती मिळेल. आणि अगदी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे या गोष्टी आता ज्या गोष्टी होत आहेत त्या गोष्टी 6 महिन्यांनी होतीलच नाही. 6 महिन्यांनी आणखीन काहीतरी वेगळं होईल, कारण ते सारखं बदलत असतात. फ्रॉडस्टर्स आर ऑलवेज 2 steps ahead. त्यामुळे यू नीड टू बी ॲब्सोल्युटली शुअर. आणि protect your personal information. Feel free to say no if somebody forces you to share your personal data, say no if you don't feel comfortable. Stop, ask your friends, colleagues, peers, and only when you're sure you can proceed with that. So this completes my presentation. Thank you very much. चालू करूया क्वेश्चन्स अँड आन्सर्स. ओके, आपल्याला नरेंद्रचं संगीताची बाजू माहिती होती. आता त्याच्या बुद्धीचा वेगळा पैलू आज आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्यांनी ही सगळी माहिती आपल्यासाठी गोळा करून आपल्याला समजेल अशा पद्धतीनं आपल्या पुढे मांडलेली आहे. माझी खात्री आहे की आपल्या सगळ्यांना याचा उपयोग नक्कीच होणार आहे. मला कल्पना आहे की काही लोक ऑलरेडी कधीतरी पोळले गेलेले आहेत, तर ते निदान आणखी तरी आपल्याला नुकसान होणार नाही याची आपण काळजी घेऊ शकू. तर आता आपण प्रश्नोत्तराला सुरुवात करूया. हॅलो. हा, ओके, गो अहेड वकील. या नरेंद्र, तुमचा टॉक अतिशय चांगला आणि युजफुल झाला. कॉंग्रॅच्युलेशन्स टू यू. परंतु मला आता सध्या मी अमेरिकेमध्ये आहे आणि अगदी ताजी बातमी माझी म्हणजे 2 दिवसापूर्वी मी ईमेलमध्ये अडकलो. अशी एक ॲडव्हर्टाइजमेंट. मी आता कॅनडामध्ये 48 वर्षापासून आहे आणि कधीही मला हे असं घडलं नाही, परंतु केव्हा तरी एकदा घडणार हे घडलं त्याप्रमाणे. एनिवे, तर ईमेलवर मला एक ईमेल आलं की रिस्ट वॉचची किंमत 0. काही फुकट पडलं की माणूस एकदम घेतो. फक्त तुम्ही शिपिंग चार्जेस भरा $8. मग मी पटापटा ही लिंक क्लिक करा. ती लिंक क्लिक केली. मग पर्सनल माझी इन्फॉर्मेशन दिली, पत्ता दिला, क्रेडिट कार्डची इन्फॉर्मेशन दिली आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्यांचं मला ईमेल आलं की तुमची शिपमेंट इज ऑन द वे आणि तुम्हाला $70 भरावे लागतील घड्याळासाठी आणि नंतर कुठले तरी $40 पर मंथ भरावे लागतील. आणि मग मात्र मी घाबरून गेलो आणि माझ्या मुलीला म्हटलं, इथनं मला तू बाहेर काढू शकशील का? ती म्हणाली, ठीक आहे डॅडी, मी प्रयत्न करते, अशा गोष्टी यापुढे तुम्ही करणार नाही हे असं याचं मला तुम्ही वचन द्या. हो, दिलं म्हणलं तुला वचन. आणि मग तिने सांगितली, पहिली गोष्ट तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डच्या स्टेटमेंट्स बघा की त्यांनी तुम्हाला बिल केलं आहे का नाही. तर मी ते पाहिलं आणि बिल केलेलं नव्हतं अजून. ती म्हणाली, दुसरी गोष्ट तुम्ही ताबडतोब क्रेडिट कार्ड कंपनीला फोन करा आणि सांगा की माझं कार्ड लॉस झालेलं आहे, स्टोलन झालेलं आहे.
आणि त्यामुळे मग ते तुम्हाला दुसरं कार्ड पाठवतील आणि या लोकांनी जे तुम्हाला पाठवलंय ते त्यांना बिल तुम्हाला करता येणार नाही. तर तिच्या सांगण्याप्रमाणे मी अमेरिकेचं कार्ड होतं, बँक ऑफ अमेरिका, त्यांना फोन केला आणि सांगितलं की माझं कार्ड हरवलं आहे. ते म्हणाले की काळजी नका करू, एका आठवड्यामध्ये आम्ही तुम्हाला दुसरं कार्ड पाठवून देऊ. तर आणखीन काही गोष्टी करायला हव्या होत्या का हे मला नरेंद्रना विचारायचं आहे. नाही हे बरोबर तुम्ही केलं ते अगदी अगदी योग्य केलं. म्हणजे काय मूर्खपणा केला ते बरोबर केलं का? नाही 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 त्याच्यावर तुम्ही ती ऍक्शन घेतली, तुमच्या मुलीला कन्सल्ट केलं, दॅट इज ॲब्सोल्युटली राईट थिंग. की बाबा आता गोष्टी होतात, म्हणजे आपल्या लक्षात प्रत्येक वेळेला गोष्टी लक्षात येतीलच असं नाही, त्यामुळे काय काय वेळेला होऊन जातं, पण ताबडतोब त्याच्यावर करेक्टिव्ह ऍक्शन तुम्ही घेतली ते अगदी योग्य झालं. आणि आय एम ग्लॅड की तुम्हाला त्याचा काही फायनान्शियल काही लॉस झाला नाही त्याच्यातनं. पण म्हणजे कितीही जरी तुम्ही सावधगिरी बाळगाची दक्षता घेतली तरी ते फ्रॉडस्टर्स आर सच इंटेलिजंट पीपल, दे विल ट्राय टू डू न्यू, म्हणजे सोशल इंजिनिअर, त्याला सोशल इंजिनिअरिंगच म्हणतात. ते इंजिनिअरिंग समथिंग. आतापर्यंत हजारो प्रकारच्या ह्याच्यातनं मी म्हणजे काही लक्ष दिलं नाही, पण इथे मात्र घटलो. हा पण ते असं होऊ शकतं म्हणजे, आणि भल्या भल्या लोकांचं म्हणजे जे लोक या फील्डमध्ये 40-50 वर्ष आहेत त्यांच्याकडनंही काहीतरी अशी पटकन चूक होते. आणि फक्त एवढंच की चूक झाल्यानंतर लगेच ताबडतोब तुम्ही जी ऍक्शन घेतली, दॅट इज ॲब्सोल्युटली राईट थिंग टू डू. थँक्यू. प्लेजर. ओके, अजित कुकडे. ओके नरेंद्र, या जानेवारीत मला एक मोठा झटका बसला होता. आय फेल फॉर समथिंग टॉकिंग ऑलमोस्ट इन्व्हॉल्व $3,000. आणि तू म्हणालास तसं मी संपदाला फोन केला आणि तिचा नवराही तिथे होता. त्यांनी सगळं ऐकून घेतलं अँड दे गॉट ऑल द माझे कार्डची इन्फॉर्मेशन घेऊन या कार्ड कंपनीला फोन करून सगळं ब्लॉक करून टाकलं ताबडतोब. आणि इव्हेंच्युअली आय वॉज सेव्ड फ्रॉम दॅट $3,000-4,000. आता डॉक्टर साहेब म्हणाले की असा मूर्खपणा होतो, आपल्याला वाटतं आपण खूप शहाणे, पण कुठेतरी कधीतरी अडकायचा प्रसंग येतोच. की इतका पलीकडचा माणूस लेजिटिमेट वाटतो की यू जस्ट एंड अप हुकिंग ऑन हिम. आणि दुसरी गोष्ट तो नानांचं म्हणाला, पण नाना एकटे होते म्हणून ते झालं. बरोबर आहे, बरोबर आहे. राईट. आजूबाजूला लोक असते तर हे झालं नसते. आणि याच्यावर काही उपाय नाहीये दुसरा, की म्हणजे पोलीस कंप्लेंट तुम्हाला आयडेंटिफिकेशन कोणाला करता येत नाही. राईट. एनिवे, चांगलं प्रेझेंटेशन आणि वी लर्न बिग लेसन याच्या पुढे. आणि मुळे गुप्तचोरी जायचे. दुर्गाताईंना किती प्रश्न आहे? मनोहर. ओके दुर्गा. नाही, मला फक्त कॉमेंट अशी करायची आहे, नरेंद्र नाही, मला एवढं विचारायचं आहे, तू आता जी नावं घेतलीस की टिम हॉर्टन मध्ये बसलं, तर अजिबात त्यांचा शक्यतोवर वायफाय वापरू नका. सेम गोज विथ एअरपोर्ट अँड ऑल दॅट. म्हणजे मग तुम्ही घराबाहेर पडल्यानंतर मुकाट्याने म्हणजे गप्प बसा थोडक्यात, म्हणजे घरी येईपर्यंत. इज दॅट व्हॉट यू आर सेईंग? म्हणजे मी सिरियसली विचारते, कारण बाहेर कधी कधी अशी वेळ येते की वापरायची वेळ येते, पण डेटा असला तुमच्याकडे तर मग तुमचा डेटा वापरा, किंवा त्याचा चार्ज जास्त झाला तरी बिघडत नाही, पण तिथला वापरू नका, असं तुझा सल्ला आहे ना? बरोबर आहे ना? अगदी अगदी 100%. आयफोन असतो की आपला. ओके, 100%. कारण आता थँक्यू. पण नरेंद्र, एक प्रश्न असा आहे की तुम्ही एअरपोर्टला ज्या वायफाय वापरता ते फक्त सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन करता वापरू नका. करेक्ट करेक्ट. तुम्हाला जर काही न्यूजपेपर बघायचा असेल किंवा आणखी काही बघायचं असेल तर तिथे तिथे यू आर नॉट शेअरिंग एनी सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन. मी तुमच्या बरोबर बँकेच्या अकाउंटला जाऊन ट्रान्झॅक्शन करू नका. म्हणजे फायनान्शियल सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन तुमची पाठवली जाईल अशा काही गोष्टी करू नका. असं काही करू नका. तुमचा ईमेल चेक करणं करू नका, किंवा बँकिंग ट्रान्झॅक्शन तर अजिबातच करू नका. ओके. मग मनोहर. मनोहर तुम्ही. आता डॉक्टर वखालांनी सांगितलं त्यांचा अनुभव, आणि मी मूर्खपणा आता शुक्रवारीच केला आता, आणि तसेच आलं होतं, असेच फॅसिलिटी आली होती
की एवढ्या एवढ्या तुम्ही विन केलेला आहे. पण ती कंपनी होती ती कॉस्को होती आणि मी कॉस्कोचा मेंबर आहे आणि कॉस्कोनी प्रश्नोत्तर त्यांनी विचारलं होतं की त्यांना रिव्ह्यू घ्यायचा आहे. मग त्यांनी कुठल्या कॉस्कोमध्ये तुम्ही हे करता वगैरे. तर मी आतापर्यंत नेहमी ते धुडकावून लावत होतो, पण हे कॉस्कोचं होतं म्हणून मी ती सगळी इन्फॉर्मेशन दिली आणि मी आता असं जीव धरून बसलेलो आहे तुमची कहाणी ऐकल्यावर. आता सोमवारी जाऊन कॉस्को मध्ये जाऊन त्यांना पर्सनलीच विचारतो काय झालंय ते. पण त्यांनी मला लेजिटिमेटली सगळी इन्फॉर्मेशन पाठवली आहे, कुठे मिळालंय काय मिळालंय, प्रिंटेड हे पाठवलंय त्यांनी सगळं. तर होपफुली शुड बी ओके. तुम्ही मला धडकी भरवलीत. ओके लीना. ओके. अजित कुकडेंना मला विचारायचं आहे की आता बाकीच्या लोकांनी आपले पर्सनल एक्सपिरियन्सेस नाव घेऊन सांगितले. तुम्ही सांगू शकता का तुम्ही काय केलं, म्हणजे आम्हाला जास्त जास्त गोष्टींचं लक्षात येईल की आता यांनी कॉस्कोचं भरलं, वकिलांनी ती ऑर्डर केली, तुमचं काय झालं सांगू शकाल का प्लीज? Somebody asked me to buy credit card from Get a new credit card. Shoppers Drug Mart. Huh. And that credit card, I shared the numbers with somebody. Oh, to do म्हणजे गिफ्ट कार्ड मला घ्यायचं होतं त्याबाबत oh त्यांनी gift मला- हा शॉपर्स मध्ये. हा पण आय शेअर्ड माय नंबर अदरवाइज. तर ते कळल्या मला रिअलाइज झालं की आय मेड अ बिग मिस्टेक. सो आय कॉल्ड संपदा अँड शी, म्हणजे इन्स्टेड मी कॉलिंग द बँक अँड डुईंग एव्हरीथिंग, शी मॅनेज व्हेरी फास्ट एव्हरीथिंग. तरी अर्धा तास मध्ये गेला होता. त्यांनी जर पण ते ते- वापरलं असतं तर आणखीन मोठा प्रॉब्लेम झाला असता. पण तुम्ही शॉपर्स मध्येच क्रेडिट कार्ड घेत होतात ना, Yeah. गिफ्ट कार्ड? हो, पण दॅट आय डिड इट विथ समबडी एल्सेस इन्स्ट्रक्शन्स. ओ, डायरेक्टली शॉपर्स मध्ये नाही गेला? नाही, शॉपर्स मध्ये मी गेलो, पण दॅट गाय इन्स्ट्रक्टेड मी टू बाय दॅट पर्टिक्युलर कार्ड फॉर सम बेनिफिट, लाईक त्याचे बेनिफिट जास्त आहेत म्हणून. ओ आय सी. And then he asked me to activate through him. So that's how the tangle was, you see. So he got information about that card. पण मग इन दिस केस तुम्ही जे डायरेक्टली शॉपर्सच्या Shoppers मधनं घेतलं, that was legitimate. There was nothing wrong with that. But that information I shared with him to activate. I should have activated different way. Okay. You see? Okay, So, Dr. little complicated, Vardekar. but yeah, it is a lesson I learned. I just wanted to share an experience that I got a phone call from Amazon that you have purchased $155 iPhone and please verify, and if you want to talk, tell us the information by pressing 1, or if you do not want to talk to us, press 2. Instead of that, I hung up the phone. I called Amazon and I asked them that I have not purchased any such phone. Do you see a bill? They said, what phone and how much you paid? I said, I have not purchased anything, so I cannot tell you what money I have paid. According to the phone call, I have paid $155. So then they said that, okay, we are escalating it and we will lock your, we will secure your Amazon account. So this is an experience, and I exactly did what Shri Narendra Datar said, that instead of punching 1 or 2, I called Amazon and informed them that somebody has told me that I have purchased an Apple phone, which I have not. And then so now, and I recorded the whole chat. I copied that chat and saved it so that in future they cannot say that I have not I have not informed them about this fraudulent transaction. So do not press 1 or 2. When you have a question and you do not recall that you made that purchase, call the company directly and talk to them, and then you are calling that number, so you are sure whom you are talking to. And so Amazon said
they have secured my account. Hopefully, they माझा have. माझा स्वतःचा अनुभव सांगतो की ह्या ज्या अनेक ईमेल्स येतात, तुम्हाला प्राइस बक्षीस मिळालंय अमुक वगैरे, तर चेकिंग द डोमेन इज द मोस्ट इफेक्टिव्ह वे टू फाइंड आउट इफ इट्स ए फ्रॉड. विथ द डोमेन नेम इज नॉट करेक्ट. आता मगाशी मनोहरांनी सांगितलं त्यांना कॉस्कोचं काहीतरी पत्र आलं, तर इफ यू हॅड चेक द डोमेन नेम, the email address would have been not costco.ca or something. It must be some funny name, मध्ये कुठेतरी कॉस्को असं काहीतरी असणार. त्याच्यावरून नॉर्मली लक्षात यायला हवं की इट्स ए फ्रॉड. Am I correct, नरेंद्र? येस, डेफिनेटली. पण मला टेक्स्ट मेसेज नव्हता, मला व्हर्बल मेसेज होता. नाही, On my phone. मनोहरांचं म्हणत होतो मी. Yeah. मनोहरांना तर कॉस्को आलाच ना. आणि लीना? अमेझॉनचे हे असे फोन घेतलाय आणि असे बरेच वेळा येतात. पहिल्यांदा मी पण घाबरून फोन केला, आता मी दुर्लक्ष करते कोणी त्यांचा मेसेज आला तर, कारण खूप वेळा येऊन गेले. तुम्ही आयफोन घेतलाय, तुम्ही आयपॅड घेतलाय, $1,000 चार्ज आलाय. पण दरवेळेला चेक करायचं, दरवेळेला चेक करणं महत्वाचं आहे का नरेंद्र? नाही, मग तुम्ही जर काही ते रिस्पॉन्ड जस्ट कॉल हँगअप केला, Yeah. जस्ट कम्प्लिटली इग्नोर. मला एक कॉमेंट फक्त एवढीच विचारायची, मगाशी तू कव्हर केलं असेल नरेंद्र, पण CRA किंवा सर्व्हिस ऑन्टॅरिओ कडून युजली जर काही असलं तर ते लिखित स्वरूपात त्या खाकी रंगाच्या एन्व्हलप मधनं येतं, असा माझा अनुभव आहे. कारण फोनवर कोणीही असलं काही तुम्हाला विचारत नाही. एक्झॅक्टली. हे हे बरोबर आहे ना? CRA सर्व्हिस कॅनडा, सर्व्हिस ऑन्टॅरिओ हे तुम्हाला फोन फारच क्वचित. हो, कारण फोनवरनं अशी काहीच माहिती, कारण मागे मी अगदी सुरुवातीला मी फसले होते. कम्प्युटर ऑन करून ठेवला, तो रनिंग चालला होता काही तास, आणि मग शेवटी मला $220 सुटका झाली. त्याच्यानंतर कानाला खडा की ह्या सगळ्या भानगडीतून पण थोडक्यात निभावलं. म्हणजे $220 ठीक आहे, म्हणजे अक्कल खाती जमा झाले असं मी म्हणेन. पण तेव्हापासून मी शिकले की हे भलभलते ह्याला काही एक नाही दोन अजिबात दाबायचं नाही. यू जस्ट फील लाईक पंचिंग दॅट पर्सन, बट आय डोंट, म्हणजे यू कांट डू दॅट. पण कम्प्युटर ऑन ठेवल्यामुळे काय Anyways. झालं म्हणालात तुम्ही दुर्गाताई? तो चालू राहिला तिथे. ते म्हणाले की आम्ही तो क्लीन ते करतो, फ्रॉड जे काय तुझ्या ह्याच्यात बग शिरलाय हे साधारण 3-4 वर्षापूर्वी, जेव्हा हे जरा नवीन होतं हे सगळं प्रकरण, आणि मी ऑन ठेवला आणि ते काहीतरी चालू होतं रनिंग, आणि मला शेवटी $220 खड्डा पडला. पण ठीक आहे, मी म्हटलं एकदा केव्हा तरी शिकले मी. आणि $1,000 जाण्यापेक्षा 220 म्हणजे बेतावर. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की CRAचं आपण जे बोलतोय, तर CRAने तुम्ही जर CRA वर अकाउंट ओपन केलेलं असेल तर CRA तुम्हाला पत्र येतं की तुम्हाला मेसेज आहे, हे पाठवलंय, गो टू युअर अकाउंट अँड सी द मेसेज. म्हणजे मग तुमचा इन्स्टॉलमेंट भरायचा आहे, काही जर करायचं असेल तर तुम्हाला डायरेक्टली काही कधी सांगत नाहीत. ते सांगतात की तुम्हाला आम्ही पत्र पाठवलंय, तुम्ही तुमच्या अकाउंटला जाऊन बघा, एवढंच सांगतात, बाकी काही करत नाहीत. देन गो टू युअर अकाउंट. मग तिचं जे काही पत्र आहे ते सिक्युअर्ड प्लेस मध्ये तुम्हाला ते पत्र बघता येतं. पण हे 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. ती तुम्ही सगळ्यांनी अगदी जरूर करा, 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन. कारण CRA मध्ये आहे ना की विचारतात की व्हॉट इज द नेम ऑफ युअर एल्डेस्ट नेफ्यू. राईट. नोबडी नोज इट. करेक्ट. त्याच्या 3 प्रश्न असतात त्यांचे. बरोबर. तर ते प्रश्न तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला यू आर एबल टू गेट इन. या, आणि तसं 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन तर ते टेक्स्ट पण पाठवतात तुम्हाला, तो OTP म्हणतात तसा. हो, या. तोही ते म्हणजे 2-3. नरेंद्र, मला प्रश्न आहे. मी जेव्हा जीमेल मध्ये लॉग इन करायची अंटिल यस्टरडे, त्यावेळेला मला सेलफोनवरती मेसेज यायचा, इज इट यू. बरोबर. आता ते काल समाव माझं झालं नाही. सो व्हॉट डू आय नीड टू डू टू गेट दॅट सेकंड चेकअप अगेन? मग तुम्ही ते लॉग इन करून तिथे सेटिंग्स मध्ये बघायचं. सेटिंग्स मध्ये तिथे सिक्युरिटी वगैरे सगळे ते टॅब असेल, तिथे 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन एनेबल आहे की नाही बघायचं. नसेल तर ते पुन्हा एनेबल करा.
मग ते समहाव डिसेबल झालंय ऑटोमॅटिकली, मी काही केलं नव्हतं. अशी शक्यता आहे. म्हणजे ते तुम्हाला ते इन्व्हेस्टिगेट करायला लागेल की मग ते नक्की. जीमेलच्या याच्यावर सेटिंग वर जायचं. हा जीमेल किंवा ऍक्च्युली मे बी इव्हन गुगल सेटिंग. तुमच्या गुगलचं Google एक मोठं प्रोफाईल आणि त्याच्यावर सेटिंग्स असतात, त्याच्यावर जर तुम्ही चेक Okay. केलं तर ते सापडेल. ओके, थँक्यू. पण त्याच्यात माझी ज्ञानप्राप्ती झाली. मला एक सांगायचंय, नरेंद्र काहीतरी सांगतोय. मी ते म्हणणार होतो की वेन यू थिंक यू हॅव सीन एव्हरीथिंग देयर समथिंग न्यू दॅट कम्स अप. सो म्हणजे यू कॅन नेव्हर बी 100% शुअर यू नो ऑल द फ्रॉड्युलंट केसेस. आणखीन एक मला सांगायचंय, आपल्याला फोन बरेच वेळा येतात, त्याच्यात नो नेम वगैरे येतं, नेहमी नंबर येतो आणि शिवाय वरती नो नेम वगैरे असं येतं, अननोन नेम म्हणा किंवा नो नेम असं. प्रायव्हेट कॉलर. ते तसे मी घेतच नाही, कारण काय आहे की माझा ईमेल म्हणजे जो माझा व्हॉइसमेल आहे त्याच्यावर मी सांगतो कीप द मेसेज देअर, आणि मग मी आय डोंट इव्हन टच दॅट थिंग. आणि जर ती खरंच लेजिटिमेट असेल तर दॅट पर्सन कीप द मेसेज, आणि असं जर फ्रॉड्युलंट असेल तर ते सांगा. सो आय डोंट केअर अबाउट दॅट. अगदी बरोबर आहे. बरोबर आहे. आजच मी माझ्या मुलाकडनं बोलणी खाल्ली, तो आला होता तर मी त्याला म्हटलं की अरे हे सिनियर्सना फार हे करतो. म्हटलं आई अजिबात असं काही नाहीये, सगळ्या दुनियेला हे असे कॉल येतात, ते स्पेसिफिकली सिनियर्सना वगैरे अजिबात ते काही टार्गेट करत नाहीत. पण मी त्याला एवढंच म्हटलं की मी एकदा ते नंबर तो होता त्याच्यावर मी घेतला नाही, पण मी 2 मिनिटांनी तिथे परत कॉल करून बघितला तर तिथे त्यांनी सांगितलं दिस नंबर डज नॉट एक्झिस्ट. तो म्हणला आई तू बरोबर. का तसं केलंस, म्हणून मला जरा माझी झाली चंपी. पण म्हटलं अरे मला असं वाटलं की बघूया तरी या नंबरवर कोण आहे, तर ते नंबरवर कोणीच नसतं म्हणजे. तर म्हटलं माझी क्युरिओसिटी. तर म्हणलं असं काहीही करू नकोस, तू हँगअप केलंस की तुला जसं आता हे म्हणाले मनोहर की तुला जर ते खरं असलं तर मेसेज ठेवतील ते लोक, इफ इट इज समथिंग इम्पॉर्टंट, अदरवाइज बरोबर. दे जस्ट वॉन्ट. दॅट्स इट. करेक्ट. कधी मी त्या नंबराला मित्रमंडळी सुद्धा मेसेज ठेवत नाहीत. मित्रमंडळी आपण भेटलो नाही की तसेच हँगअप करून टाकतात. दॅट्स ट्रू ऑल्सो. आणखीन एक गोष्ट आहे की तिथे असे फ्रॉड्युलंट नंबर आला किंवा आपल्याला माहिती नसलेला, तर इंटरनेटवर एक हे आहे सुविधा की त्याच्यात तुम्ही तो नंबर घातला तर ते कोणाचा नंबर आहे, कुठनं आलाय वगैरे ती माहिती कळवतात. सो यू कॅन नो वेदर इट इज फ्रॉड्युलंट ऑर युअर फ्रेंड. हाऊ कॅन यू फाइंड आउट? हाऊ कॅन यू फाइंड आउट मनोहर? ती एक वेबसाईट आहे कुठली तरी त्याच्यात. माझ्याकडे आता किंवा तो जो नंबर तुम्हाला असेल तो जरी तुम्ही गुगल वरती घातलात ना, तिथे तुम्हाला दिसतं की दिस हॅज बीन रिपोर्टेड टू बी नंबर फ्रॉम विच फ्रॉड कॉल्स हॅव कम. हो, आय सी. कधी कधी त्या नंबरला पुन्हा Really रिप्लाय nice. केलं की मला मेसेज येतो की दिस नंबर कॅन नॉट एक्सेप्ट एनी कॉल्स. बरोबर. दे हॅव कॉल मी हा, अँड तेच, देन तेच. गॉन अवे. Yeah. बरोबर. पण बरेच चायनीज कंपनीज फोन करतात. नायजेरिया वगैरे असं कुठून तरी येतं. चायनीज मेसेजेस खूप असतात. ओके, विठ्ठलरावचा प्रश्न आहे. विठ्ठलराव. काल मी काय ऑनलाईन परचेस केलं क्रेडिट कार्ड देऊन, आणि मी त्यांचं जे रेफरन्स नंबर येतो त्याची वाट पाहिली, तो काय बऱ्याच वेळा आला नाही. पण मी त्या कंपनीला फोन केला, मी असं क्रेडिट कार्डवरती परचेस केलेलं आहे आणि मला तो रेफरन्स नंबर दिला नाही. तर त्या तिकडून उत्तर आलं की तुमचं हे परचेस थ्रू झालेलं नाही. तर मी म्हटलं काय झालं, तर तुमच्या फायनान्शियल इन्स्टिट्यूटनं अप्रूव्ह केलं नाही तुमचं परचेस. मग मी त्या फायनान्शियल इन्स्टिट्यूटला फोन केला, त्यांना म्हटलं असं असं मी परचेस केलं, तुम्ही डिनाय का केलं? व ते म्हणाले की probably computer didn't recognize that institution where I purchased. Then I said, what happened? Why they didn't recognize? My credit is okay. Then they stop and they look for that institution. Then they said, our computer doesn't recognize that institution you purchase from. Then for a few minutes they said, okay, we will approve this time. But usually computer recognize the institution you are buying from.
And that's why they say the computer didn't recognize, that's why they didn't approve it. But finally it approved, they approved it. And we are waiting for that purchase. So computer also recognize where you buying, as you said, they know the your purchasing pattern. Yeah, that's right. Correct. So that's what my experience yesterday. Right. अजून हे आलं सांगू. ओके, आपल्या आता प्रश्नोत्तर संपलेली आहेत. पण नंतर मला एक प्रश्न असा मला होता एकच की प्रश्न आहे. एक काळ असा होता, नंदिनीला विचारायचं. एक काळ असा होता की समजा आपल्याला इथून इंडियाला जायचं आहे किंवा कुठे युरोपमध्ये जायचं असेल तर क्रेडिट कार्ड कंपनीला अगोदर फोन करून सांगायला लागायचं की मी असा ठिकाणी जाणार आहे. तर आता ते त्याचे म्हणतात की त्याची जरूर नाही, कारण प्रॉब्ली तिकीट जर काढलं असेल तर कळतं. पण तुम्ही जर इथून इंडियाला जाता आणि तिथून पुढे आणखी कुठे जाणार असाल तर ते कळायला मार्ग काय? समजा तुम्ही इथून इंडियात गेला तर इंडियातून आणखी कुठे गेलात, दे हॅव नो वे टू नो, यू मे नॉट यूज द क्रेडिट कार्ड फॉर. हा, तर मग ते पुष्कळ वेळा मग असं करतात, ते ब्लॉक करतात ट्रान्झॅक्शन. पण मग त्यांना जर सांगितलं अगोदर की आम्ही तिथून आणखी कुठे मलेशियामध्ये जाणार आहोत, बरोबर, तर ते डज इट हेल्प? डेफिनेटली, इट विल डेफिनेटली हेल्प. आणि त्यामुळे ते तुम्हाला हे पण विचारतं की तुमच्या तारखा जर असतील त्याचं वी कॅन वॉच की बाबा जानेवारी 1 पासून 15 पर्यंत हे गृहस्थ सिंगापूरला जाणार, त्यामुळे तिकडनं जे ट्रान्झॅक्शन आले तर प्रॉबेबली दे आर ओके. पण ती मलेशियातनं त्याच वेळेला आली तर प्रॉबेबली नॉट ओके. कारण तुम्ही इंडियात गेलात आणि तिथं जर काही पैशाचे केले तर ठीक आहे, पण तिथून जर आणखी कुठे जाणार असाल आणि ते जर तिकीट तुम्ही व्हिसावर काढलेले नसेल तुमच्या, तर साहजिकच त्यांना कळायला मार्ग नाही. बरोबर आहे. ते त्यांना कळवलेलं जास्ती चांगलं, म्हणजे त्याप्रमाणे ते ऍडजस्ट करू शकतात. तुम्हाला एक प्रश्न होता ना काही? कर्णिक, मला विचारायचं होतं की आपल्याला जे नंबर्स येतात, आणि माझी सिस्टर इन लॉ इज युजली विथ मी ऑन द वीकेंड, आणि असा नंबर आला आणि मी घेतला नाही की तो नंबर तिला देते, आणि तिच्याकडे एक ऍप आहे, फ्री नंबर लुकअप ऍप, आणि तो नंबर तिच्या ह्याच्यावरून चेक करते आणि मग तो कळतो की क्युबेक मधला नंबर आहे का कुठचा तरी नॉट अवेलेबल असं येतं ना संध्या, किंवा इट्स नॉट अवेलेबल येतं, मग कळतं की हा नंबर खरा नाही. त्याच्याबद्दल काय माहिती तुम्ही द्याल? त्याच्याबद्दल मला खरं ऍक्च्युली मला माहिती नाही, हा ऍप असा असतो, मला तर पहिल्यांदाच कळलं. सो इट इज समथिंग गुड दॅट यू शेअर्ड. And usually when she's here, I don't answer the phone and she checks that number right away. Right. No, this is good information. That's a good thing, and I want to. Very good. Yeah. And it tells Maybe you, she can tell you more information about it. She's here right now. Oh, sure. Yeah. so most of the time the app will tell you that this number has been called for many people have reported it. Sandhya, we don't see your face. It's never mind if you don't see my face, you can hear my voice. That's more important. I also, when they don't leave a message and it's an unknown number, I invariably go and block that number. Yeah, I block it too. We block it too. But the thing is, it's good to find out where it's coming from, you know. And especially 800 numbers, baraj wala yeto. 866, right? Yeah. But sometimes it's a legitimate number. Like it looks like a proper number, but you know it's not the number that you know. So you check, don't answer. Right. And असं वाटतं की आपल्या नेबरहुड मधला असा नंबर. Correct. Yeah. Sandhya, share that number with me later. No. App. आता आजचा कार्यक्रम संपवण्यापूर्वी आपले सर्वात ज्येष्ठ नागरिक जे आहेत रत्नाकर आढावते आलेले आहेत, तर लेट अस विश हिम अरे वा, Happy birthday, doctor. Happy birthday. आले Glad to see you. आले. Happy birthday to you. Happy birthday to you.
ओके, आता कार्यक्रम आपला बंद करण्यापूर्वी हे त्यांचं दर्शन घ्यायचं मी आनंद बघतेय, मनोहर पण नाही दिसले मला. टू गिव्ह अ व्होट ऑफ थँक्स. आनंद मनोहर. हॅलो नरेंद्र. ओके मनोहर. थँक्यू व्हेरी मच ऑल ऑफ यू. नरेंद्र, thank you very much थँक्यू नरेंद्र. पुन्हा Thank you. देतो प्रेझेंटेशन. That was good. Thank व्हेरी you. व्हॅल्युएबल. It was very Thank nice you. information, very useful for all our senior people, not only for senior but for everybody really. एव्हरीबडी. Yes, Yeah. yes. पण thank you. आता थोडं धाबं आणलंय हे सगळं ऐकल्यानंतर. एक मी सांगायचं विसरलो. आणि नरेंद्र, तू सांगितलंस की तुला कॉल कर तेव्हा वाचशील का? तुला येतील Yeah, calls no, आता. no. आता I'll be येतील. very happy. नाही एक मिनिट, मी तुम्हाला सांगायचं विसरलो. सर्व PDF कॉपी माझ्याकडे पाठवली आहे, कारण त्याच्यामध्ये त्यांनी एवढी प्रचंड माहिती दिलेली आहे की ती जर तुमच्या समोर असली तर तुम्ही ती वापरू शकाल. तुम्ही 1-2 दिवसामध्ये Good idea. सगळ्या पाठवून देईन. नरेंद्रचे आभार मानायचं ते गेलं माझं. तुम्ही आभार मानले ना. Yeah. तर नरेंद्र, मी सर्वांच्या तर्फे तुला थँक्यू देतो आणि तुला ज्यांनी Thank you. मदत केली त्यांना सुद्धा त्यांचे आभार मानतो. आणि Thank अशीच you. काही माहिती नवीन आली तर प्लीज आम्हाला सगळ्यांना कळव. आणि थँक्यू जरूर. व्हेरी मच अगेन. या My pleasure. थँक्यू. थँक्यू थँक्यू नरेंद्र. Thank you. फार छान Thank झालं you. प्रेझेंटेशन. Thank you. Thank you. परत असं सांगा माहिती. जरूर जरूर. हो, 6 महिन्यांनी ते एक्सपर्ट्स नवीन काय शोधतील ना, ते आम्हाला पुन्हा अपडेट पाहिजे. Yes, yes, yes. I will definitely try. Yeah. Okay. चला मग मी ड्रॉप आउट होतो. थँक्स नरेंद्र.